नमस्कार. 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 भाडीपाच्या लोकमंचमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मला खूप आनंद होतोय आजचा लोकमंच होस्ट करताना. आमचा YouTube लाईव्ह ऑडियन्स तुमचंही खूप खूप स्वागत. प्रत्यक्ष आलेला ऑडियन्स तुमच्या सर्वांचं खूप स्वागत. आणि हा कार्यक्रम नंतर जे बघणार आहेत त्यांचं सर्वांचं स्वागत. तर मी कदम काकांची कदम काकू असले व्हिडिओजमध्ये तरी माझं नाव सविता प्रभुणे आहे. माझं नाव ऐकल्यानंतर लोक म्हणतात इथे सविता प्रभुणे नाही आहे, म्हणजे ही सविता प्रभुणे नाही आहे. मी ती सविता प्रभुणे नाही आहे, पण मी ही सविता प्रभुणे आहे आणि मी ही सविता प्रभुणे आहे. तर एकाच नावाच्या दोन व्यक्ती आहेत आणि बापरे, एकाच नावाच्या दोन व्यक्ती आहेत आणि मतदान आलंय आणि मतदार याद्या पण आहेत. पण मला तरी आजपर्यंत मतदानाचा कधी प्रॉब्लेम आला नाही माझ्या नावामुळे. या मतदानाचं एक वैशिष्ट्य असं आहे की जेन झी म्हणजे जी जनरेशन झी आपण म्हणतो, जी लोक 2000 आणि 2000 नंतर जन्माला आली आहेत, त्या सर्वांचं हे पहिलं मतदान असणार आहे. त्यामुळे भाडीपाच्या लोकमंचतर्फे जेन झी यांचं अभिनंदन. तुमचं पहिलं मतदान आहे. तुम्ही खूप इन्थुझियास्टिक असणार आहात, तर जरूर मतदान करा. आणि अजून एक असं तुम्हाला आव्हान आहे की तुम्ही तर मतदान कराच, पण जी लोक मतदानाबाबत उदासीन आहेत त्यांना तुम्ही मतदान करायला प्रेरित करा, प्रवृत्त करा, प्रोत्साहित करा. असं भाडीपाच्या लोकमंचकडनं तुम्हाला विशेष आव्हान करण्यात येत आहे. तर मला स्वतःला इंटरनेट खूप आवडतं. प्रश्न विचारा का? फुकट आहे. मला YouTube आवडतं, फेसबुक आवडतं. का? करेक्ट. मला भाडीपा आवडतं, विषय खोल आवडतं, लोकमंच आवडतं. कारण करेक्ट. पण आपले सर्व राज्यकर्ते आणि राजकारणी यांची आश्वासनं आणि वचनं ही फुकट नसतात. आपल्या खूप आशा आकांक्षा त्या वचनांवर आणि त्या आश्वासनांवर केंद्रित झालेल्या असतात. ज्या लोकांना असं वाटतं की माझ्या मताला काय किंमत आहे, माझ्या घरात सुद्धा माझ्या मताला किंमत नाही आहे, तर त्यांना मला असं सांगावं असं वाटतं की देश तुम्हाला हाक देतो दर 5 वर्षांनी आणि त्या हाकेला तुम्ही सकारात्मक प्रतिसाद दिलाच पाहिजे. ही आपली रिस्पॉन्सिबिलिटी आहे मतदान करायची. त्यामुळे मतदान जरूर करा. तर आज कार्यक्रमाला सुरुवात करूयात. कार्यक्रमाला सुरुवात करताना मी सर्वप्रथम सांगू इच्छिते की आपले टेलिव्हिजन पार्टनर्स हे ABP माझा असणार आहेत. त्यांचा आभार भाडीपाच्या लोकमंचकडनं. आणि मी लोकमंचावर आमंत्रित करते शिवसेनेचे युवा सेना प्रमुख श्री आदित्य ठाकरे यांना. कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी मी तुमचं स्वागत करते आणि एक कोट म्हणते, प्रोवर्ब म्हणते. त्या प्रोवर्बचा ऑथर अननोन आहे. ते कोणी म्हटलंय हे माहीत नाही आहे, पण ते प्रोवर्ब खूप सार्थ आहे आजच्या कार्यक्रमाला असं मला वाटतं. ते प्रोवर्ब असं आहे की मला तुमच्या देशातल्या तरुणांच्या ओठावरची गाणी सांगा आणि मी तुम्हाला तुमच्या देशाचं भवितव्य सांगेन. मला अतिशय आनंद होतोय की आजचे आपले प्रमुख पाहुणे हे स्वतः कवी आहेत, ते कवी मनाचे आहेत आणि त्यामुळे मला सगळं चित्र आणि देशाची परिस्थिती ही खूप सकारात्मक आणि आशादायी वाटते आहे. तर प्रश्नांना सुरू करताना मला असं सांगायचं आहे की हे प्रश्न आमचे नाही आहेत, हे प्रश्न जनतेचे आहेत. आणि आमची रिसर्च टीम गावोगावी हिंडून मुंबईमध्ये ठिकठिकाणी फिरून त्यांनी हे प्रश्न गोळा केले. त्यानंतर हे प्रश्न आम्ही ऑनलाईन पोल मार्फत टाकले आमच्या सोशल मीडियाजवर आणि त्यावर लोकांनी मतं दिली. त्यामुळे या सगळ्या प्रश्नांना सर्वाधिक मतं मिळाली आहेत.
ते सर्वाधिक मतप्राप्त प्रश्न आहेत असं आपण म्हणूया. तुम्हाला प्रश्न सुरू करण्यापूर्वी काही सांगायचं असेल तर प्लीज सांगा. खरं तर आपले आभार. आपण मला आज इथे बोलवलं आणि आपण जे कोट सांगितलं, मी कोट तर काय कुठचं घातलं नाही आहे, पण जोक्स अपार्ट, कारण स्टँडअप कॉमेडी इथे झालं. मला वाटतं की आता स्टँडअप कॉमेडी हा इलेक्शनचा सीझन आहेच, तर कुठच्या वेगळ्या मंचावर तर स्टँडअप कॉमेडी दिसणारच आहे. कारण आम्ही वेगळे राजकारणी लोक आम्ही भाषणं करत असतो, आम्ही वचनं देत असतो, कधी कधी ती वचनं पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असतो. पण माझ्या मते राजकारण हे काही निवडणुकीसाठी नसतं. राजकारणात निवडणुका येतात जातात, पुन्हा येतात, कोण जिंकतं कोण हरतं, पण ही मधली जी 5 वर्ष असतात ही खूप महत्त्वाची असतात. आणि म्हणून असं वाटतं आपल्याला खूप वेळा की अरे मी एकदा मतदान नाही केलं तर काय होतं, माझ्या एका मताने काय फरक पडणार आहे. जसं आपण सांगितलं की मतदान फुकट असतं, पण जर मतदान केलं नाही तर नुसतं ती निवडणूक नाही, पण मधली जी 5 वर्ष असतात ती सगळ्यांच्या आयुष्यातली फुकट जातात. आणि म्हणूनच मतदान करणं गरजेचं असतं, कारण ते मतदान त्या निवडणुकीसाठी नसतं, ते पुढच्या 5 वर्षांसाठी असतं. अगदी बरोबर. आणि म्हणूनच मी सगळ्या तरुणांना हेच अपील करीन की रजिस्टर करा मतदानसाठी. मतदान जर तुम्ही रजिस्टर केलं असेल स्वतःचं, जाऊन मतदान करा. त्याच्यात कित्येक उमेदवार असतात, काही पक्षांचे असतात, मला माहीत नाही भारतीय डिजिटल पार्टी उभं करणार आहेत की नाही उमेदवार, पण पार्टी बोलल्यानंतर निवडणुकीत जायलाच लागतं. पण ऑनलाईन पोल जरी असला तरी खूप लोक असतात जे वेगळे स्वप्न घेऊन उभे राहतात, खूप लोक जे असतात जे वेगळे वचनं घेऊन उभे राहतात, काही एक ब्लू प्रिंट असतं, काही चार्ट असतं, हे सगळं असतं. आणि मग लोकांनी कोणावर विश्वास ठेवून मतदान करायचं हे त्यांच्या हातात असतं. काही लोक नोटा दाबून जरी येतात, पण हे सगळं होत असताना मतदान हे खूप महत्त्वाचं असतं. अर्थात मी सांगेन शिवसेनेला करा, पण ज्यांना कोणाला करायचं असेल करा, पण मतदान जरूर करा, हे सांगणं गरजेचं आहे. भाडीपा ही वुहूवाली पार्टी आहे असं त्यामुळे त्यांचा तरी तसा काही मानस नाहीये. आपण नाही, आता भाजपा बरोबर झाल्यानंतर भाडीपा बरोबर पण जोडून घेऊ शकतो आपण, त्याच्यात काही प्रश्नांना सुरुवात करूयात. बिलकुल. पहिला प्रश्न आहे, सत्तेत असताना कायम युती तोडण्याबद्दल बेधडक विधानं येतात, पण निवडणुकांच्या वेळेस मात्र तुम्ही कसे एकत्र बरे येता? मग सामान्य माणसांनी कसा विश्वास ठेवायचा? म्हणजे आता आमची ही यूथ पार्टी आहे, आमचं ब्रेकअप पॅचअप होत असतं. आपण कुठून आहात? मी बारामतीची आहे. म्हणून हा प्रश्न येतोय का? अच्छा, आता आपण इथे पोल प्रश्नाचं उत्तर देतो मी, पण इथे पोल घेऊया की किती लोकांना वाटतं ह्या बारामतीचे आहेत म्हणून यांचा पहिला प्रश्न हा आहे. बघा, 90% लोकांना वाटतं. मी वकीलही आहे. मी पण आहे. ओके, प्लीज. म्हणून एकामेकांना आता किल नका करू. नाही, निश्चित एक गोष्ट अशी आहे की आपण बघाल की 2014 लोकसभेच्या निवडणूक आम्ही एकत्र लढलो आणि एक वचननामा होता आणि त्या वचननाम्यावर आम्ही एकत्र पुढे गेलो. अर्थात जेव्हा विधानसभेच्या निवडणुका झाल्या तेव्हा कोणाकडून युती तुटली, कोणाकडून तोडली गेली हे लोकांसमोर आलेलं त्यावेळी, कारण काही जी विधानं झालेली ती झालेली. पण 25 वर्ष एकत्र असताना जेव्हा आमचे मुद्दे जे दोन होते, विकास आणि हिंदुत्व, ह्याच्यावर एकत्र होतो, जेव्हा आमच्याबरोबर कोणी नव्हतं. साधारण भाजप जेव्हा पॉलिटिकलदृष्ट्या एक अनटचेबल म्हणून मानली जायची देशात, तेव्हा आम्ही सगळ्यात पहिले त्यांच्यासोबत गेलो. मग शिरोमणी होते आणि वर्टिकल ते आम्ही बघत आलो. जे काही एक अप्स अँड डाऊन्स आपण बोलतो पॉलिटिकल करिअरचे, ते आम्ही बघत आलो. त्याच्यानंतर जेव्हा आत्ता त्यांची सत्ता बनली, 122 जेव्हा त्यांचे जिंकून आले, तेव्हा अर्थात बोलणी झाली आणि आम्ही एकत्र आलो. भांडणंही होत असतात, तोडायची भाषा होत असते. पण आत्ताच्या निवडणुकीच्या आधी जेव्हा युती झाली तेव्हा आपण बघाल जे काही आम्ही त्यांच्याकडून करून घेतलंय, किंबहुना त्यांच्याकडून शब्दच नाही पण त्यांच्यावर आता ऑर्डिनन्स आलेले आहेत, त्याच्यावर कायदे होतील. नाणारचा प्रश्न होता, नाणारमध्ये लोकांचा ते रिफायनरीला विरोध होता. आमचा विरोध म्हणून नाही, पण जर लोकांचा विरोध असेल तर आम्ही तिथे विरोधात उभे राहू. शिवसेना लोकांच्या बरोबर आणि आम्ही त्यांच्या सोबत उभी राहिलो, ते झालं. मुंबईत 500 स्क्वेअर फुटांची घरं जी आहेत त्यांचं प्रॉपर्टी टॅक्स माफ करणार, ठाण्याचे लवकरच करणार, ही जी वचनं होती ती पूर्ण करून घेतली. शेतकऱ्यांचा जो आवाज आहे तो आम्ही अजून विसरलेलो नाही आहे. कर्जमुक्ती असेल, आम्ही कर्जमाफी म्हणत नाही कारण माफ आपण गुन्हेगाराला करतो. कर्जमुक्ती असेल किंवा पीक विमा योजना असेल, जिथे जिथे आम्ही जात होतो, काही ठिकाणी जिथे मी आत्ता दुष्काळी भागात फिरत होतो, जो काही गोंधळ दिसत होता त्याच्यावर मुख्यमंत्र्यांनी जे आश्वासन दिलं की आम्ही ठीक आहे, आम्ही इथे 4 वर्ष नाही का पण आत्ता सुरू करू, पण जिथे सिस्टम खराब आहे तिथे सिस्टम बरोबर करू. खूप ठिकाणी असं झालेलं की जिथं सर्टिफिकेट मिळालेत त्यांना पैसे मिळाले नव्हते, त्यांना आता मिळायला लागलेत. तर जर राज्यासाठी काही चांगलं होत असेल, नाहीतर इतर भांडण काय आमचं, आम्ही नाही इतर काही मागत होतो, जे राज्यासाठी मागत होतो ते मिळाल्यानंतर उगाच भांडायचं
आणि मग इतर कोणीतरी डोक्यावर बसण्याच्या ऐवजी शिवसेना भाजप जी 25 वर्ष एकत्र राहिली आहे तीच एकत्र आली तर मग काय त्याच्यात प्रॉब्लेम. ओके. बरं आत्ता पण जर तुम्ही बघाल तर देशात नेता म्हणायचा तर कोण आहे जर आम्हाला कुठे दुसरीकडे जायचं असेल तर मग कोणाबरोबर जाणार. ओके. आणि एकच मी थोडं एक्सटेंड करतो, जसं उद्धव साहेबांनी पण सांगितलं, समविचारी पक्ष एकत्र येणं हे अविचारी पक्ष एकत्र येण्यापेक्षा कधीही चांगले आहेत. ओके. मी आधी डेटा सांगते आणि नंतर आपण प्रश्नाकडे वळूया. मुंबई हायकोर्टाने 2005 साली मँग्रोव्ह एरियाजच्या आसपासच्या 50 मीटर परिसरात कन्स्ट्रक्शन होऊ नये यासाठी नियम बनवलेत. तरीही उरण, ठाणे, भिवंडी, वसई विरार, मीरा भाईंदर, पालघर या भागात आधीही मँग्रोव्ह एरियाजमध्ये कन्स्ट्रक्शन झालं आहे, आताही थोडंसं सुरू आहे. प्रश्न असा आहे की नाणेरच्या वेळेस लोकांच्या बाजूनी शिवसेना उभी राहिली आणि आरे कॉलनीच्या वेळेसही शिवसेनेचा हाच स्टँड होता की तिथे मेट्रो करू नये. तर पर्यावरणाची हानी न होता मुंबईचा विकास व्हावा यासाठी अजून काय प्रयत्न केलेले आहेत? एक ह्याच्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जसं सांगितलं की पर्यावरण हा खूप मोठा विषय आहे. आणि मी प्रत्येक निवडणुकीत हेच बोलत असतो की जेव्हा आपण इतर काही गोष्टी बघतो, जसं मेट्रोचं मी आरेच्या विरोधात अजूनही आहे. मेट्रोचा वापर मी देखील करतो. ईस्ट वेस्ट मेट्रो जी आहे, मी वेस्टर्न एक्सप्रेस हायवेच्या स्टेशनवर चढतो आणि अंधेरी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सला उतरतो. मेट्रो होईल ती खरोखर चांगली होईल, लोकांसाठी होईल, पण जे आरेचा जो त्रास आहे तो अजूनही आहे. आणि झाडं जेवढी कापली गेलीत, कारण आत्ता निवडणुकीच्या वचननाम्यात किंवा जाहीरनाम्यात आम्ही सांगतो की आम्ही वायफायचे हॉटस्पॉट्स देऊ. साधारण मला वाटतं असंच जर सुरू राहिला विकास तर 5-7 वर्षांत आपल्याला सांगायला लागेल ऑक्सिजनचे हॉटस्पॉट्स देऊ. आणि म्हणून मॅनग्रोव्ह असतील किंवा मी आणलेली प्लॅस्टिक बंदी असेल किंवा झाडं न कापणं असेल, जसं आता गोरेगाव मुलुंड लिंक रोड आम्ही जो बांधतोय BMC म्हणून, जेव्हा आधीचा जो प्लॅन होता 6,500 झाडं ही कापली जाणार होती. तर आम्ही सांगितलं होऊच नाही शकत, जरी ईस्ट वेस्ट कनेक्टिव्हिटी वाढत असेल तरी झाडं आपण कापू नाही शकत. आता तो जो GMLR आहे गोरेगाव मुलुंड लिंक रोड, तो नॅशनल पार्क म्हणून जाणार आहे, पण एक सुद्धा झाड कापलं नाही जाणार आहे. तो एवढं खालती जातोय आपण टनलमध्ये की एक सुद्धा झाडाच्या रूटला देखील आपण हात नाही लावतोय. मला वाटतं हा जर थोडा आपण विचार करत गेलो की नक्की आपल्या नद्या असतील, आपले बीचेस असतील, आपले पर्यावरण असेल, काय नक्की करू शकतो आपण. कारण हा विचार हा नुसतं सरकारने नाही, आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. जसं आता गार्बेज सेग्रिगेशन, कचरा आपण ज्या मुंबईत उचलतो, आपल्याला माहिती आहे अंदाजे किती कचरा आपण उचलायचो 2 वर्षापूर्वीपर्यंत मुंबईत? नाही. 10,000 मेट्रिक टन प्रतिदिन. ओके. 10,000 मेट्रिक टन प्रतिदिन म्हणजे साधारण 10 ते 12 रणगाडे एवढा कचरा आपण प्रत्येक दिवशी उचलायचो आणि अनसेग्रिगेटेड. आता जो आपण कचरा उचलतो, मला वाटतं 2017 सप्टेंबरला जे आपण कंपल्सरी केलं की 100 kgहून जास्ती जे कचरा निर्माण करतात किंवा बल्क जनरेटर्स ज्यांना आपण बोलतो, त्यांनी सेग्रिगेशन कंपल्सरीली करायला पाहिजे, नाही तर आपण कचरा उचलणारच नाही. पण आता आम्हाला एक मिनटं, हे जे आपण करतो त्याच्यात कचरा हा 7,500 मेट्रिक टनवर आला आणि मग त्याची पुढची जी प्रक्रिया आहे ती आपण करत राहतो. तसंच प्लॅस्टिक बंदीचा जो विषय आहे तो प्रत्येकाने आपण स्वतःहून करणं गरजेचं आहे. मॅनग्रोव्हच्या वेळी देखील मी वर्सोवेला गेलेलो, काही ठिकाणी त्या झोपड्या होत्या त्या आपण तोडल्या, पण त्याच्या पुढे जाऊन थोडं पोलिसांकडून प्रोटेक्शन हे गरजेचं असतं, राज्य सरकारकडून प्रोटेक्शन हे गरजेचं असतं. कारण जे डेमॉलिशन सेल असतात त्यांना कधी कधी दगडफेक होते, कधी असं असतं की ठीक आहे इथून लोक जर काढली तर त्यांना पाठवायचं कुठे नक्की, या सगळ्या गोष्टीत. परत आत्ता मी दुष्काळी भागात फिरत असताना पर्यावरणाचा मला सगळ्यात मोठा धक्का बसला की पाऊस हा 1-1.5 वर्ष झालाच नाही काही काही ठिकाणी. आणि मग नुसतं मॅनग्रोव्ह नाही, नुसतं बीच नाही, कारण मी बीच साफ करायला ऑल्टरनेट सॅटर्डेज जात असतो. अफरोज माझा मित्र त्याच्यावर जात असतो, मिठी नदीवर आपलं काम सुरू आहे. पण क्लायमेट चेंज हे काही आपण नुसतं आर्क्टिक पोलसाठी आता नाही राहिले, ते आपल्या गावांमध्ये जायला लागले आणि ही भीतीदायक गोष्ट आहे. मला त्याला जोडून असं म्हणायचं होतं की त्या ट्रक्समध्ये प्रॉब्लेम आहे कचरा उचलणाऱ्या. अजूनही ओला आणि सुका कचरा हा वेगवेगळा उचलला जात नाही. आणि हे जे प्रोजेक्ट्स आहेत त्याच्याने इकोसिस्टमला आहेच आहे, परत प्रश्न आहेच आहे. नक्कीच, पण आता जे आपण ट्रक्स घेतोय त्याच्यात आपण ई वेस्ट, ड्राय वेस्ट, वेट वेस्ट आणि सगळं जे काही सेग्रिगेशन आहे ते करतोय. आतापर्यंत जे सेग्रिगेशन व्हायचंच नाही म्हणून काही ते ट्रक्स घेऊन त्याचा फायदा नव्हता. आता आपण जे ट्रक्स नवीन मागवलेले आहेत किंवा काही शहरात आलेले आहेत त्याच्यावर सेग्रिगेशन व्हायला लागले. परत मुळात अशी गोष्ट आहे की जर सेग्रिगेटेड कचरा नसेल तर तो उचललाच नाही गेला पाहिजे. उचलणाऱ्यांना प्रशिक्षण दिलं जातं? नक्कीच दिलं जातं. त्याच्यावर आपण आता वजन काटे लावलेले आहेत, त्यांना GPS लावलेलं आहे. आणि अजून एक म्हणजे जे डम्पिंग ग्राउंड्स आहेत तिथे जी लेगसी वेस्ट आहे त्याच्यावर पण ट्रीटमेंट सुरू झाली, म्हणजे तिथे आपल्याला आता चांगले मोठे गार्डन्स पुढच्या 5-6 वर्षात दिसतील. ओके. तिसऱ्या प्रश्नाकडे वळूया. मी परत डेटा सांगते आणि मग प्रश्नाकडे वळूया.
मुंबईतील 2014 साली निवडून आलेल्या 36 आमदारांपैकी 22 आमदारांवर वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. त्या 22 पैकी 13 जणांवर गंभीर गुन्हे आहेत. त्या 13 8 आमदार हे शिवसेना पक्षाचे आहेत. प्रश्न असा आहे, गुन्हे दाखल असलेल्या आमदारांच्या यादीमधील सर्वाधिक गुन्हे असलेले आमदार शिवसेनेचे जर आहेत, तर गुन्हेगारी वृत्तीच्या उमेदवारांना तिकीट का दिलं जातं? आता आपण पण लॉयर आहात, मी पण लॉयर आहे. ह्याच्यात काही देशांमध्ये असं असतं की ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लॉ आणि क्रिमिनल लॉ हा वेगळा असतो. आपल्यात तसं नसतं. खूप वेळा जर आपण बघितलं तर आंदोलनात जे उतरतात शिवसैनिक, त्यांच्यावर असे गुन्हे असतात की सपोज तुम्ही कलेक्टरला बंद करून ठेवलं, तर त्याच्यावर जे काही गुन्हे राज्य सरकारला टाकायचे असतात, तर राज्य सरकारने त्या आमदाराचं रिलेशन कसं आहे, तो आपला आमदार आहे, सरकारमधला आहे की विरोधातला आहे, त्याच्यावर तुम्ही किडनॅपिंगचा गुन्हा दाखल करणार की अटेम्प्ट टू मर्डर करणार, तुम्ही 353 टाकणार का, हे सगळे गुन्हे हे जास्तीत जास्त राजकीय असतात. अर्थात आम्ही बघत असतो की कुठेही रेप, डेकॉइटी, मर्डर हे असं कोणी सेनेत नाही. जर असेल तर त्याला आम्ही सेनेतून काढून टाकतो. पण एक मिनटं, ह्याच्यात जर कुठेही राजकीय गुन्हे असतील, जसं आता अटेम्प्ट टू मर्डर असेल किंवा किडनॅपिंगचं असेल, पण ते गुन्हे तुम्ही कुठच्या कॉन्टेक्स्टमध्ये टाकलेत, एकाला नुसतं तडीपार करायचं निवडणुकीच्या वेळी म्हणून सरकारने सांगितलं तर ह्याच्यावर जास्ती गुन्हे टाक, तर हे बरोबर आहे का? मग आपल्यात कुठे ना कुठेतरी क्रिमिनल लॉ जे खरोखर क्रिमिनल्स आहेत ह्याच्यासाठी, आणि जे राजकीय गुन्हे असतात, म्हणजे तुम्ही आंदोलनात बसता, एखादा रस्ता बंद करता, लोकांसाठी जेव्हा लोकांच्या न्याय हक्कासाठी तुम्ही आंदोलनं करता, ते गुन्हे आणि हे गुन्हे ह्याच्यात किती साम्य आहे, त्याच्यावर कुठचे तुम्ही कलमं टाकता, हे पण बघणं तेवढंच गरजेचं असतं. मला 2 डेटा फक्त सांगायचे आहेत की सर्वाधिक गुन्हे दाखल असलेल्या आमदारांच्या यादीत शिवसेनेच्या एका आमदारावर सर्वाधिक म्हणजे 27 गुन्हे दाखल आहेत. खून किंवा खुनाच्या प्रयत्नाची केस एका शिवसेना आमदारावर आहे आणि महिला संबंधित गुन्ह्यांमध्ये शिवसेनेच्या 6 आमदारांवर गुन्हे दाखल. नक्कीच, पण तुम्ही ते गुन्हे नक्की कुठचे आहेत, कसे आहेत, जर खरोखर गुन्हे असतील तर त्यांना आम्हाला बाहेर काढण्यात 1 मिनिटं पण लागणार नाही. पण जेव्हा तुम्ही बघता, जसं मी सांगितलं की नक्की कुठचे गुन्हे आहेत, तुम्ही आंदोलनाच्या वेळी केले आहेत की खरोखर गुन्हे आहेत, हे बघणं गरजेचं असतंच. आणि आंदोलनाच्या वेळी जर ते गुन्हे असतील, कोणाच्या न्याय हक्कासाठी लढताना ते गुन्हे असतील, तर त्यांचा आम्हाला अभिमान आहे. तुम्ही उत्तम वकील आहात. तुम्ही उत्तम वकील आहात. काय काय तुम्ही उत्तम वकीलही आहात. नक्कीच. पण हे मी जे पक्षात बघतो आणि माझं जे ठाम मत आहे की म्हणजे तुम्ही पण बघाल, हे तुम्ही लॉमध्ये आपल्याला खरोखर हे 2 आता आपल्याला फाळणी करायला लागेल याच्यात, की राजकीय गुन्हे आणि खरोखर क्रिमिनल ॲक्ट्स. पण आंदोलनात कायदा हातात घ्यावा का? तुमचं वैयक्तिक मत विचारते. आंदोलनात कायदा हातात का येतो हा पण प्रश्न एक आहेच ना. ओके. आपण 2 व्हिडिओ क्वेश्चन्स घेऊयात. इथे दिसतील आपल्याला ते. पावसाळ्यामध्ये दरवेळेला म्हणजे पाऊस पडला की मग आधी रस्ते खराब होऊन जातात. म्हणजे मला कळत नाही की पाऊस पडल्यावर रस्त्यांना खड्डे कसे पडतात. लगेचच्या लगेच खड्डे पडतात, रस्ते जाम होतात, पाणी साचतं, हळूहळू मुंबई थांबते सरळ, लोकांचं येणं जाणं थांबून जातं. अनाऊन्समेंट केली जाते की आज घराबाहेर पडू नका. म्हणजे पावसामुळे घराबाहेर नाही पडायचं ही परिस्थिती का मुंबईत? ह्याचं उत्तर मी वेगळ्या वेगळ्या टप्प्यात देतो. पहिलं कुठून सुरू करू, पावसाचा पाण्याचा निचरा की रस्ते? तुम्हाला जसं वाटेल तसं. कुठून कुठून सुरू करूया? रस्ते? ठीक आहे. ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे मुंबईत रस्ते हे साधारण 1948.97 किलोमीटर्स असे आहेत. त्याच्यातून 1300 किलोमीटर हे BMCचे आहेत. आता मुंबईत 16 वेगळ्या वेगळ्या एजन्सीज काम करतात. त्याच्यात MMRD आहे, PWD आहे, MSRDC आहे, BPT आहे, रेल्वे आहे, एअरपोर्ट्स अथॉरिटी आहे, BMC आहे आणि इतर मला वाटतं 8 अजून काही अथॉरिटीज आहेत. ह्याच्यात BMCचे जे रस्ते आहेत त्याच्यात आपण बघाल की त्याच्यातून 2014पर्यंत 576 किलोमीटर्स हे कॉन्क्रिटाईज होते. आता ते परत आकडे थोडे पुढे मागे झालेले आहेत कारण मेट्रोचं काम सुरू झालं आहे. इकडचा पण जर बाहेरचा तो रस्ता बघितला शिवसेना भवनपर्यंत येणारा, सगळा आता खोदलेला आहे कारण तिथे कॉन्क्रिटायझेशन चालू आहे, खालतून अंडरग्राऊंड मेट्रो जाते. ह्याच्यात रस्त्यावर खड्डे का पडतात? 2 गोष्टी त्याच्यात. एक तर कॉन्क्रीटचा रस्ता असेल तर खड्डा पडत नाही कारण साधारण तो रस्ता खूप वर्ष टिकतो. ॲस्फॉल्ट मॅस्टिकचा असेल तर तो जगभरात खड्डा पडतोच पडतो. तुम्ही कितीही कुठचंही मटेरियल वापरलं तरी तो होतोच. आपण ॲस्फॉल्ट मॅस्टिक कुठे वापरतो? जे रस्ते 30 फूटपेक्षा कमी असतील तिथे ॲस्फॉल्ट मॅस्टिक आपल्याला वापरायला लागतं. कारण मुंबईत मला वाटतं एकमेव शहर असेल आपल्या देशातलं जिथे 41 की 42 युटिलिटीज आहेत. युटिलिटीज म्हणजे टेलिफोन लाईन आलं, केबल लाईन आली, तुमचं इलेक्ट्रिसिटीचं आलं, पाण्याचे लाईन झाले, सिवर लाईन झाले,
महानगर गॅस येतं आणि 41 की 42 युटिलिटीजमधून काही युटिलिटीज अशा आहेत की त्या सरकारी असतात, केंद्र सरकारी आहेत, काही राज्य सरकारच्या आहेत, काही महानगरपालिकेच्या आहेत, काही ऑटोनॉमस असतात, काही प्रायव्हेट असतात. बरं काही असे असतात जेव्हा रस्ता आपण बांधतो तेव्हा आपल्याला साधारण 16 एजन्सीजना सांगायला लागतं. ट्रॅफिक पोलिसांची परवानगी लागते आपल्याला. प्रत्येक रस्ता बनवताना ट्रॅफिक पोलीस जर हो बोलले तरच आपण करू शकतो, नाही तर नाही करू शकत. कायद्याने BMCचा रस्ता आहे, पण ट्रॅफिक डायव्हर्जन्स होण्यासाठी आपल्याला ट्रॅफिक पोलिसांची परवानगी लागते. आणि मग ह्या 41 युटिलिटीजबरोबर कोऑर्डिनेट करून आपल्याला ते सगळं एकत्र आणायला लागतं. काही ह्या युटिलिटीज असे असतात की रस्ता झाल्यानंतर उठतात की अरे आमचा लाईन टाकलीच नाही तुम्ही, आम्ही कधी खोडणार, तर मग परत खोदायला लागतात. अर्थात त्याच्यावर आपण आता पेनल्टी मारायला लागलेलो आहे. रस्ते जे नवीन होत आहेत तिथे खड्डा पडणार नाही ह्याची दक्षता घेतोय, कारण आपण खालती एक लेअर टाकतोय, त्याच्यात व्हाईट टॉपिंग एक तर करतो किंवा कॉन्क्रीट करतो किंवा ॲस्फॉल्ट मॅस्टिक करतो. पण ॲस्फॉल्ट मॅस्टिक हे जगभरात थोडं इरोध होत जातं. पेवर ब्लॉक्स आपण काही ठिकाणी टाकत होतो आणि तुम्हाला पेवर ब्लॉक्सचा प्रश्न असेलच, येस. कारण खूप जंक्शन्सवर पेवर ब्लॉक टाकायचो, कारण या 41 युटिलिटीज ह्या क्रिसक्रॉस जायच्या. पण आता तुम्ही बघाल जुहू JVPD जंक्शन असेल, माहीमचं चर्चचं जंक्शन असेल, खूप जंक्शन्स, मला वाटतं मागच्या वेळी पण आपण 52 जंक्शन असे केलेत जिथे या युटिलिटीज आपण आता क्रॉस डक्ट्समध्ये टाकलेल्या आहेत आणि त्यांना आपण सॉफ्टवेअरनी मॅप केलेलं आहे. आणि काही ठिकाणी ते डक्ट्स उघडू शकतो आणि रिपेअर करू शकतो. ह्याचं प्लॅनिंग कधीही आधीपासून झालं नव्हतं. अर्थात रस्ते बनवणं मुंबईत हे काही एका रात्रीचं काम नाही आहे, कारण मुंबईत जर ट्रॅफिक बघाल तर कुठच्याही रस्त्यावर किमान 1000-2000 गाड्या असतात, छोटा रस्ता जरी असला तरी. तुम्हाला साधं उदाहरण देतो. मरीन ड्राईव्हचा रस्ता 2013 साली डिसेंबरमध्ये 15 डिसेंबर 2013 दिवशी माझ्या हस्ते त्याचं भूमिपूजन झालं की चला आता रस्त्याचं काम करूया. कामाची कालावधी होती 5 महिने, त्याला लागले 13 महिने. याचं कारण एवढंच होतं, आणि खरं तर तो मिलिंग फिनिशिंगचा रस्ता आहे, म्हणजे 4 दिवसात 1-1 किलोमीटर होऊ शकतो तो. पण ह्याचं कारण एकच होतं, कारण जी आपल्याला पोलिसांकडून परवानगी मिळते ती 200 मीटर 300 मीटर, म्हणजे जो 1 किलोमीटरचा रस्ता 4 दिवसात होतो तो 300 मीटर, आणि समजू शकतो कारण ट्रॅफिक असतो. पण काही ठिकाणी जसं IPL असली तर 8 दिवस रस्त्याचं काम बंद, विधानसभेचं सेशन असेल 8 दिवस काम बंद, स्टँडर्ड चार्टरचं धाव असेल 8 दिवस काम बंद. तर ह्या सगळ्या अडचणींना आपण मात करून पुढे जातोय. यंदा पहिल्यांदा आपण 100 कोटी फुटपाथसाठी ठेवलेले आहेत, आणि रस्त्याने एवढेच महत्त्वाचे फुटपाथ असतात. दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यात आता आपण इतर एजन्सीजवर कोऑर्डिनेट करतोय, पण साधी गोष्ट म्हणजे तुम्ही मुंबईत आल्या पहिला रस्ता जो तुम्हाला एअरपोर्टवरून दिसतो तो म्हणजे वेस्टर्न एक्सप्रेस हायवे. तो माहिती आहे कोणाचा आहे? नाही. एक अंदाज घेऊ शकाल? नाही, नुसतं MMRDचा नाही आहे, नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाचा आहे. सीलिंक पासून सुरू होतो, गुजरातला संपतो. नॅशनल हायवे अथॉरिटीनी सबलीज केलं MMRDला, ज्यांनी सबलीज केलं PWDला. सीलिंक ते रेक्लेमेशन आहे MSRDC. पुढचा ब्रिज आहे PWD, त्याचा पुढचा ब्रिज आहे MMRDA, मग 2 ब्रिज MSRDCचे आहेत, मग परत PWD, मग परत MSRDC, मग एक कुठची तरी एजन्सी MRDD. आणि ह्याची सगळ्यांची सांगड घालायला कुठची एक एजन्सी नाही ज्याचं कोणी ऐकतंय. म्हणजे जर आम्हाला क्रॉस पाईप जरी टाकायचं असेल वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवरनं, कोणी आमचं ऐकून नाही. हे एक कारण मला लक्षात आलं, पण आता ह्याच्यात आम्ही मात करून पुढे जातोय. पेवर ब्लॉक फ्री मुंबई करायला आपल्याला ॲस्फॉल्ट मॅस्टिकचे आपण जंक्शन्स करतोय, छोटे रस्ते जे आहेत पेवर ब्लॉकचे तिथे आपण ॲस्फॉल्ट मॅस्टिक वापरतोय. पण तिथे खालती युटिलिटी टाकल्यानंतरच ते होतं, कारण नाहीतर परत रस्ता खोदायला लागतो. पेवर ब्लॉकचं एवढंच कारण होतं, कारण पेवर ब्लॉक्स तुम्हाला काढायला सोपे पडतात, आणि त्याच्यात खालती हायवे आपला नाहीच आहे. आपल्याकडे काही हायवेच्या फ्लायओव्हर्सच्या बांधकामात नक्कीच, आणि ते मला खटकतंच. आणि ह्याच्यासाठीच मी बोलतो की ह्या ज्या गोष्टी आहेत ह्याच्यावर एक मोठा विचार करणं गरजेचं असतं, कारण फ्लायओव्हरच्या खालती खरं तर कुठच्या युटिलिटीज नसतात. एक्सप्रेस हायवेवर कुठच्याच युटिलिटी नाही आहेत. मग तो रस्ता जिथे मिलिंग आणि फिनिशिंग होऊन संपू शकतं ती एका एजन्सीला द्या आणि काम संपवा. 5-5 एजन्सीज त्याच्यावर काम करतात, आणि जेव्हा महानगरपालिका सांगते की अरे आम्हाला क्रॉस डक्ट टाकू द्या, किंवा साधी गोष्ट रेल्वे, पाऊस पडल्यानंतर मुंबईत पहिली गोष्ट जी तुंबते आणि थांबते ते म्हणजे रेल्वेचे ट्रॅक्स. आणि आम्ही गेले कित्येक वर्ष बोंबा मारतोय, ओरडतोय की अरे आम्हाला तुमच्याकडे स्टॉर्म वॉटर ड्रेन्स टाकू द्या, क्रॉस डक्ट टाकू द्या, कुठेही अजून आम्हाला परवानगी मिळाली नाही. तर असं जर काम असेल तर मग कसं आपण पुढे न्यायचं? आणि तरी BMC जेवढं जे काही आपलं एक शहर आहे त्याच्यात आपण पुढे नेण्याचा तो प्रयत्न करतो. आणि पाण्याचा निचराचं जर झालं असेल त्याच्यात मी अभिमानाने सांगू शकतो की आधी म्हणजे एक साधारण 2003-2004 पर्यंत जो पाणी तुम्ही बघाल मुंबईत, पाऊस थोडा जरी पडला तरी 2-3 दिवस पाणी तुंबून राहायचं. आणि याचं कारण हे आहे की मला आठवतं शाळेला 2-3 दिवस दांडी व्हायची, तेव्हा आम्हाला मजा वाटायची, अरे पाणी तुंबलंय, आणि तेव्हा बाबाला टेन्शन असायचं. आता ते टेन्शन माझं असतं की अरे पाणी तुंबलंय. पण कुठेही एक सुद्धा जागा अशी नाहीये जिथे गुडघ्याच्या वर किंवा थोडं त्याच्यावर पाणी जात असेल आणि अर्धा तासाच्या वर जात असेल. जसं हिंदमाता आहे. हिंदमाता खरं तर हे 100 वर्षापूर्वी एक तलाव होता, त्याला आपण त्याचं बुजवून त्याचं आता ते हिंदमाता झालेलं आहे. म्हणजे जे काही जसं तुम्ही सांगितलं मॅनग्रोव्हज आहे,
हा सगळा जो विचार आहे हा आपण शहर बांधताना किंवा शहर एक्सपॅन्ड करताना थोडा केला पाहिजे की ठीक आहे आपण इथे एक भरणी करतोय तर मग आजूबाजूला आपण काय त्याचं सिस्टम करतोय का. प्रॉब्लेम असं झालेला आहे हिंदमाताला की जिथून फ्लायओव्हर गेलेला आहे खालती जी मिसिंग लिंक आहे ती कोणी लावलीच नाही. 2 पाईपलाईनच्या मध्ये एक मिसिंग लिंक आहे आणि पाणी ह्या पाईपलाईनमध्ये जातं ह्या पाईपलाईनमध्ये जातं, पण इथून इथे कसं जाणार ब्रिटानिया पंपिंग स्टेशनला, हा प्रॉब्लेम आहे. पण तरी देखील आपण ह्याचं कारण काय की 2-3 दिवसावरनं ते अर्ध्या तासावर आलं पाणीचं जे तुंबून राहतं ते. कारण गेल्या 10 वर्षात मुंबई महानगरपालिकेने वेगळे वेगळे पंपिंग स्टेशन केलेले आहेत. ब्रिटानिया असेल, लव्हग्रोव्ह असेल, इर्ला असेल, हाजी अलीचं आहे, परत वरळीला अजून एक आहे. ह्या सगळे पंपिंग स्टेशन आणि आपण अजून 3 पंपिंग स्टेशन करतोय जेणेकरून पाणी हे आपण बाहेर फेकू शकतो. अच्छा, पाणी बाहेर फेकण्याचा हा रेट आहे 36,000 लिटर्स पर सेकंड. म्हणजे तुम्ही विचार करा जर 36,000 लिटर्स पर सेकंड आपण पाणी बाहेर फेकत असू केवढं पाणी येत असेल. 20 दिवसात पडायचं, त्याच्यापेक्षा जास्ती पाऊस 5-6 दिवसात पडायला लागलाय. आणि आपल्या मुंबईचं स्टॉर्म वॉटर ड्रेन आहे ते 25 mm वरनं आपण 50 mm वर नेलं. ह्याच्यापेक्षा जास्ती आपण टाकू नाही शकत. आणि तरी देखील ह्याच्यापेक्षा जास्ती पाऊस पडत असेल त्याला तुम्हाला सेफ राहणं हेच एक उपाय असतो. दोन्हीकडे तुम्हीच आहात, पण विधानसभेमध्ये पण तुम्ही आहात. नक्कीच. आणि जिथे भांडून घ्यायचं तिथे भांडून घेतोच, जिथे नाही आहे तिथे काम करायला लागतं. काही काही ठिकाणी विधानसभेत आता अजून जोरात येऊ अशी अपेक्षा आहे. पण ह्याची एक सांगड असणं मला वाटतं खूप गरजेचं आहे. ह्याची एक मास्टर प्लॅन नाही, जसं DP तर बनत राहतो, पण कुठे ना कुठेतरी जे काही आपण बांधतोय ते एकामेकांना विचारतोय का. जसं एअरपोर्टचा रनवे एक्सटेंड करताना आपण विचार केलेला का की मिठी नदी, मिठी खरं नाला आहे पण ते मिठी नदी आपण ज्याला बोलतो ते अजून छोटं होणार आहे, मग त्याचं पाणी कुठे जाणार आहे, हे सगळं विचार मला वाटतं करणं खूप गरजेचं असतं. जसं आता प्रत्येक दिवशी आपलं जो एक हे असतं स्टॉर्म वॉटर ड्रेनेज आहे, तसंच सीवर ट्रीटमेंट प्लांट आपण करतो, STPs ज्याला बोलतो. प्रत्येक दिवशी आपण 3200 mld पाणी मुंबईचं समुद्रात फेकून देतो जे अनट्रीटेड असतं. म्हणजे ते पाणी फुकट जातं आणि ते अनट्रीटेड असतं. म्हणजे जे काही त्याच्यात सगळे आपण पॅथोजन्स असतील, जे काही जर्म्स असतील त्याच्यातून समुद्रात जातात. आता जे आपण STPs करतोय त्याच्यातून 2700 mld पाणी आपण पुन्हा शहरात आणू पुढच्या 3 वर्षात आणि ते आपण इतर वापरासाठी त्याचा उपयोग करू शकतो. पण पुन्हा एकदा ते आता NGTत जाऊन अडकले की आता डिस्चार्ज स्टँडर्ड्स काय. तर ह्या सगळ्या गोष्टी थोड्या मार्गी लागल्या तर त्याचा फायदा आपल्याला पण होऊ म्हणजे शकेल. तुम्ही असं म्हणून पाहताय का की याच्या सगळ्यात तुमची काहीच चूक नाहीये? नाही, जिथे चूक आहे तिथे सुधारतोय, पण ह्याच्यात तुम्ही काम देखील बघितलं पाहिजे. आणि अर्थात पाऊस जास्ती काय मी पाडू नाही शकत किंवा कमी नाही पाडू शकत, पण जर जास्ती पडत असेल त्याच्यासाठी मी काय करतोय ते पुरेसं आहे का. पुरेसं नसेल तर त्याच्यात आपण नक्कीच वाढ करू शकतो. पण जे काम आहे हे कुठचंही दुसरं शहर करत नाही तसं मुंबईचं काम आहे. ओके, आपण पुढचा प्रश्न घेऊया. तुमचं सरकार कोणत्याही मला वाटतं अजून एक घटनेची व्हिडिओ जबाबदारी घेताना दिसत नाही. म्हणजे मुंबईमध्ये गेल्या 2 वर्षात 2 पूल पडले, भ्रष्टाचाराचे आरोप झाले, तरी महापौरांनी त्याची जबाबदारी घेत राजीनामा दिला नाही. या आधीच्या सरकारमध्ये कुठल्याही घोटाळ्यामध्ये अडकलेल्या आरोप झालेल्या नेत्यांना तुम्ही विरोधी पक्षात असताना राजीनामे मागायचात आणि त्यांना राजीनामे द्यायला भाग पाडायचा. मग हीच गोष्ट तुमच्या नेत्यांबाबत का होत नाही? ह्याच्यात कारण एक तर कुठेही भ्रष्टाचार झालेला नाहीये हे मी ठामपणे सांगू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे जे आत्ताच एक पूल पडला किंवा एल्फिन्स्टनचा पडला, तर ह्याच्यात मला राजकीय ब्लेम गेम करायचा नाही की तो रेल्वेजनी बांधलेला की कोणी मेंटेन केलेला वगैरे वगैरे. पण अर्थात जे काही कारवाई करायची होती 2 दिवसात जे इंजिनियर्सवर ती झालेली आहे. ह्याच्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा रिपोर्ट येतो तेव्हा त्या रिपोर्टमध्ये सांगितलेलं मायनर रिपेअर्स. पण मायनर रिपेअर्स म्हणजे काय. अच्छा बरं, असं होतं खूप वेळा की जर BMCनी स्वतःहून स्वतःच्या इंजिनियरकडून तो रिपोर्ट बनवला तर असं सांगता अरे तुम्ही तर आतूनच केलं ते सगळं सेटिंग आहे. हे तर प्रायव्हेट पार्टीचं होतं, थर्ड पार्टीचा रिपोर्ट होता. आणि ह्याच्यात काही काही गोष्टी अशा घडतात ज्या जसं मी सांगितलं की कळत नाही की त्यावेळी नक्की काय झालेलं. तर परवाची गोष्ट नक्की ही नॅचरल कॉजेसमुळे होती की सॅबोटाज केला की त्या रिपोर्टमध्ये काही चूक होती, हे सगळं आता तपास होतोय त्याचा. पण अर्थात तपासामध्ये कोण काही चुकलं असेल तर त्याच्यावर कारवाई नक्की होणार. पण म्हणजे जे चूक आहे त्यांनी जबाबदारी घ्यायला पाहिजे आणि जर चुकलं असेल कोणाचं तर त्याच्यावर ते कारवाई होणारच. आपण पुढचा व्हिडिओ प्रश्न म्हणजे आजकालचं सरकारचे आहे ना एज्युकेशनच्या बाबतीमध्ये आपलं जे महाराष्ट्र पुढारलं पाहिजे होतं तेवढं पुढारलेलं नाही, पुढे गेलेलं नाही. एज्युकेशन आपलं एकदम कमकुवत आहे. जशा बाहेरच्या देशामध्ये जसं एज्युकेशन आहे तसं आपल्या देशामध्ये सुद्धा एज्युकेशन झालं पाहिजे. एज्युकेशनच्या बाबतीत जो प्रश्न विचारला तो त्यामध्ये तुम्ही कशा प्रकारे त्यामध्ये उन्नती करू शकता. ह्याच्यात आमची जास्तीत जास्त आंदोलनं झाली आणि मध्ये मी तेच सांगायला एकदा इंटरव्ह्यूमध्ये बोललो की आता मला आंदोलन करायला देखील लाज वाटते. कारण हे
मी ठामपणे मानतो की, आणि जसं म्हणजे ब्रिटनचे प्राईम मिनिस्टर टोनी ब्लेअर त्यांना PM बनायच्या आधी विचारलं की तुम्ही जिंकून आल्यानंतर तुमच्या 3 प्रायोरिटीज काय असणार. त्यांनी सांगितले नंबर 1 एज्युकेशन, नंबर 2 एज्युकेशन आणि नंबर 3 एज्युकेशन. कारण एज्युकेशनशिवाय आपण कुठेच जाऊ नाही शकत. म्हणजे खूप वेळा असं होतं ना की कायदे असतात पण ते पाळण्यासाठी पण एज्युकेशन लागतं. सीट बेल्टचा कायदा आहे, किती लोक घालतो पण सीट बेल्ट, किंवा हेल्मेटचा कायदा असेल किंवा सिग्नलवर थांबायचा कायदा असेल. पण एज्युकेशन म्हणजे नुसतं जसं मी सांगितलं कायद्याचं नाही, पण त्याच्याही पुढे जाऊन माझ्या मते तरी एज्युकेशन हे आत्ता जसं चाललंय ते पूर्णपणे आपण स्क्रॅप करणं गरजेचं आहे. शाळेत आपण नक्की काय शिकतोय, शाळेच्या पुढे जाऊन आपण ज्या कॉलेजमध्ये जातो ते जे शिकतो त्याच्यावर आपल्याला नोकरी मिळू शकते का. बरं, तुम्ही आणि आम्ही आपण दोघांनी लॉ केलेलं आहे आणि मला माझ्या कॉलेजमध्ये तरी सांगितलं आहे, आपण व्हिजिटिंग फॅकल्टी आहेत, आपण आपल्या स्टुडंट्सना सांगता की नाही मला माहीत नाही, पण असं सांगतात की जे तुम्ही शिकताय आज, यू लर्न इट टुडे, वन्स यू गो टू अ काउन्सिल यू अनलर्न अँड डू लॉ अगेन. मग आपण शिकतोय कशासाठी. बरं, आपण जे काही लॉमध्ये पण शिकतो ते हे जजमेंट असं होतं म्हणजे पुढची सगळी जजमेंट्स अशीच असणार. म्हणजे आपण हे त्या मुलाच्या डोक्यात टाकतो की तू ह्याच्यावर आर्ग्यू करूच नाही शकत. पण आपण प्रश्न विचारण्यासाठी आपण मुलांना का नाही इन्क्विजिटिव्ह करत. आपल्याकडे तुम्ही बघाल प्रत्येक डिसेंबरला टाईम मॅगझिनचा एक इश्यू असतो, टॉप 10 इनोव्हेशन्स ऑफ द वर्ल्ड, टॉप 10 रिसर्च ऑफ द वर्ल्ड. ते सगळे रिसर्च हे तिकडच्या कॉलेजेसमधले असतात, छोटे कॉलेज, ज्युनियर कॉलेज, सिनियर कॉलेज. आपल्याकडे इस्रो, DRDO वगैरे 2-4 हे सोडल्यानंतर कुठेही कॉलेजमध्ये आपण रिसर्चला स्कोप देत नाही. कुठेही आपण कॉलेजमध्ये हा का विचार नाही करत की आपण पॉलिटिक्ससोबत बायोलॉजी करू शकतो, फोटोग्राफीसोबत हिस्ट्री करू शकतो, हिस्ट्रीसोबत आपण मिलिटरी स्टडीज करू शकतो, की हिस्ट्रीसोबत आपण पॉलिटिक्स करू शकतो. हे आपण आर्ट्स, कॉमर्स, सायन्स हे जोपर्यंत आपण तोडत नाही तोपर्यंत आपण कुठेही पुढे नाही जाऊ शकत. हे सगळं प्रिन्सिपली आम्हाला नाही, मान्यच आहे, पण एक तुम्ही मिनिटं. काय करताय त्याच्यासाठी. ह्याच्यात मी तर भांडत राहिलोय. तुम्ही मला जर सत्ता दिली, हे बोलणं खूप सोपं असतं. अर्थात आपल्याकडे ही सिस्टम खूप खालपर्यंत गेलेली आहे. म्हणजे KG to PG ही खूप वेगळी एक सिस्टम झालेली आहे. आता KG मध्ये पण तुम्ही बघाल डोनेशन सगळे घेतात. त्याच्यानंतर KG मध्ये शिकल्यानंतर कुठच्या शाळेत ॲडमिशन मिळेल ह्याच्यासाठी रांग असते, ती झाल्यानंतर. पण आत्ता परवाच आमच्या आंदोलनानंतर झगडून भांडून परवा प्रायमरी स्कूलसाठी कायदा आलेला आहे राज्य सरकारचा. तसंच केंद्र सरकारकडे मी मागणी केली की जसं आपण सेल्फ डिफेन्स शिकवतो तसंच मुलांना आपण गुड टच, बॅड टच वगैरे हे सगळ्या गोष्टी आहेतच. पण मूळ शिक्षण जे आहे ते कसं सुधारू शकतो. आणि BMC जे काही मी करतोय, थोडं मी आपल्याला एक थोडा वेळ घेऊन याच्यात, पण जे काही करण्याचा प्रयत्न करतोय, साधारण 1231 शाळा BMCच्या आहेत, 1231. त्याच्यातून 3.25 लाख विद्यार्थी शिकतात 9 वेगळ्या लँग्वेजेसमध्ये, इंग्लिश, सेमी इंग्लिश, मराठी, हिंदी, गुजराती, उर्दू, तेलुगू, तमिळ, कन्नडा ह्या सगळ्या भाषांमध्ये. 480 शाळांना आपण व्हर्च्युअल क्लासरूमद्वारे जोडलेलं आहे. म्हणजे असं स्क्रीन प्रत्येकाच्या वर्गात आहे आणि त्या स्क्रीन्सवर तुम्ही एका स्टुडिओमधून 4 भाषेत शिकवू शकता. त्या दिवशी मी एका शाळेचं उद्घाटन करताना बघितलं, अल्जिब्रा हे उर्दूत स्क्रीनवर शिकवत होते. तसंच शाळा आपण मॉडर्नाइज करण्याचा प्रयत्न करतोय. मुळात माझा हेतू आहे की मुलांनी शाळेत येणं गरजेचं आहे. सिलेबस रिफॉर्म हा एक मोठा विषय झालाच आणि त्याच्यात पुढची 5 वर्ष जर आपण बोलत असू, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहेत किंवा जॉबचं नेचर बदलतंय. जॉब्स काही जाणार नाही आहेत, पण जॉबचं नेचर बदलतंय. आपल्याकडे उद्योग येत आहेत, पण ते उद्योगाला जे नोकऱ्या पाहिजेत किंवा जे क्वालिफिकेशन पाहिजे ते आपल्या मुलांमध्ये आहे का. खरंच MBA आणि इंजिनियर्सना जॉब्स ते मिळू शकतात का, की आपण ते अपडेट केले पाहिजेत. हे मी सतत मुख्यमंत्र्यांच्या मागे लागलो की ह्याच्यावर आपण एक फोकस ग्रुप केला पाहिजे. जे टीचर्स असतील, जे इंडस्ट्री लीडर्स असतील, आपल्याकडे खूप इंडस्ट्री लीडर्स मुंबईत राहतात, त्यांना आपण घेऊन एक ग्रुप बनवला पाहिजे. आणि टीचर्सबरोबर तुम्ही एक त्यांची हे करून द्या, कोऑर्डिनेशन कमिटी करून द्या, त्यांना टाइम बाउंड प्रोग्राम द्या की मला पुढच्या 6 महिन्यात एज्युकेशन रिफॉर्म हे दिसले पाहिजेत की नक्की आपण एज्युकेशनमध्ये काय बदलतोय. अबाउट बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर, अर्थात टॉयलेट साफ असले पाहिजेत, कॅन्टीन साफ असले पाहिजेत, ह्याच्यावर माझं लक्ष मुंबईत तरी आहे, ठाण्यात आहे. इतर ज्या गोष्टी असतात जसं मेंटल काउन्सिलिंग आहे, डेंटल चेकअप्स आहेत, सॅनिटरी पॅड वेंडिंग मशीन्स आहेत, स्पोर्ट्स आहे, ह्या सगळ्या गोष्टी तर बेसिक आहेत आणि प्रत्येक शाळेत असायलाच पाहिजेत. पण मग तुम्ही 2 गोष्टीत तुम्ही परत शाळेला विभागलं पाहिजे. एक, इन्फ्रास्ट्रक्चर तुमचं किती बरोबर आहे, आणि दुसरं, शाळा कॉलेजमध्ये तुम्ही सिलेबस रिफॉर्म्स काय करताय. ह्याच्यावर मला वाटतं सगळ्यात मोठं लक्ष आपलं देशमधून असायला पाहिजे, नुसतं राज्य म्हणून. कारण देशाचं भवितव्य आपलं एज्युकेशनमधून. ओके. आपण ऑडियन्समधनं प्रश्न घेतोय. ऑडियन्स प्रश्न विचारतील पहिला श्रीवल्लभ भट यांनी पुढे यायचंय. आपण तिथून विचारू शकतो. त्यांना आयडेंटिफाय केलंय. अच्छा. त्यांचे क्वेश्चन्स आयडेंटिफाय केलेत आणि त्यांना. आपण पण बारामतीचे नाहीत ना. हॅलो. आणि हे प्रश्न आमचे नाही आहेत. नाही, ऑफकोर्स मी मजा करतोय. सो माझा प्रश्न पण एज्युकेशनशीच रिलेटेड होता की आता BMCच्या ज्या शाळा आहेत, सगळ्या म्युन्सिपाल्टीच्या शाळा आहेत, तिथे डागडुजी होतीये, रिनोव्हेशन्स होत आहेत, पण तरी ओव्हरऑल जर सिस्टीम बघितली किंवा कंडिशन बघितली, त्यांची अवस्था एवढी चांगली नाही आहे ओव्हरऑल लेवलवरती. फॉर एक्झाम्पल द्यायचं झालं तर कल्याणची शाळा आहे, प्रबोधन ठाकरे, तिकडे आजही मुलांसाठी टॉयलेट्स नाही आहेत.
मुलींची जी टॉयलेट्स आहेत ती एवढी साफ नाही आहे, स्वच्छता नाही आहे. इन जनरल जी मिड डे मील्स दिली जात आहेत त्यांना, ती अजूनही त्यांची जी क्वालिटी आहे बरोबर. किंवा ती क्वेश्चनेबल आहे आजच्या काळानुसार. आणि या शाळांमध्ये शिकवणारे जे शिक्षक आहेत, मी नाही म्हणत आहे की बाकीच्या शिक्षकांवर लोड कमी असतो, बट म्युन्सिपाल्टीच्या शाळेचे शिक्षक शिक्षणाबरोबर शाळेची जबाबदारी भरपूर घेतात. उचलतात. बरोबर. आणि त्यांचे पगार कधी कधी डिले होतात मधल्या काही प्रोसेसमुळे. सो या सगळ्या समस्या आहेत आणि ही शाळा आहे म्हणजे नाही, एकच छोटं करेक्शन याच्यात आहे की कल्याणच्या शाळा BMCत नाहीत. हॅव्हिंग सेड दॅट, अर्थात म्युन्सिपल स्कूल जर असेल तर त्याच्यात लक्ष घालणं गरजेचं आहेच. मला हे नाव द्या, मी स्वतःहून जाऊन बघून येईन. एक आहेच गोष्ट की खूप शाळा अशा असतात की ज्या चांगल्या असतात, काही शाळा असतात ज्या एकदमच खराब परिस्थितीत असतात. मी आत्ता 2-4 काउन्सिलेट्सना जेव्हा घेऊन गेलो शाळेमध्ये, 2 ठिकाणी गेलो मी. एक जी शाळा रिपेअर झालेली नाही आहे आणि दुसरी जी शाळा झालेली आहे. म्हणजे जर तुम्ही वरळी सीफेसची शाळा बघाल, ती रिपेअर झालेली आहे, किंवा वडाळ्यात जी हाजी अलाना स्कूल आहे ती रिपेअर झालेली आहे. माझं लक्ष अर्थात ह्या शाळांच्या बाथरूम्सवर असतंच, तसं क्लासरूमवर असतं, कॅन्टीन्सवर असतं. मिड डे मीलबद्दल माझं एक वेगळं थोडं प्रयत्न सुरू आहे की अक्षय पात्रसारख्या 2-4 ज्या एजन्सीज आहेत त्यांना मुंबईत आणणं, कल्याणमध्ये तर आणूही शकतो. पण ह्याच्यात एक आहे की मिड डे मील हे केंद्र सरकारकडून येतं. त्याच्यात जे मिड डे मील डिस्बर्सल होतं ते राज्य सरकारकडून होतं आणि महापालिका ह्या नुसतं पैसे देतात, त्या जे बचत गट असतात त्यांना. अर्थात प्रत्येक मिड डे मील जे आपण बघतो खूप वेळा खिचडीच असते. त्याच्यात खिचडीची क्वालिटी जी वरतून खालपर्यंत येते ती चांगली आहे की नाही, किंवा प्रत्येक दिवशी आपण खिचडीच देणं बरोबर आहे का, त्या मुलामुलींना ती खावीशी तरी वाटते का, चिकी जी आपण देतो ती दातांसाठी चांगली आहे का, ह्याच्यावर थोडा माझा विचार चालू आहे. माझा विचार म्हणजे मी एज्युकेशन डिपार्टमेंटला थोडं सतवतो याच्यावर की ह्याच्यावर पुनर्विचार जरा करणं गरजेचं आहे. अक्षय पात्र असेल, इस्कॉन असेल, ह्या ज्या काही एजन्सीज आहेत त्यांना आणून ह्या बचत गटांना त्याच्यात अब्झॉर्ब करून जर घेतलं तर ह्या महिलांचे जॉब्स पण नाही जाणार आणि अक्षय पात्र बरोबर किंवा इस्कॉन बरोबर किंवा इतर अशा काही एजन्सी असतील त्यांच्याबरोबर आपण एक क्वालिटी मेंटेन करू. परत रोज खिचडी देणं ह्याचं म्हणजे तुम्हाला जर मी रोज खिचडी दिली तर कंटाळा येणारच. तर ते पण मला वाटतं थोडं थोडं बदलणं गरजेचं आहेच. आणि नक्कीच ही शाळा मी नक्की बघीन, कारण काही काही वेळा असं असतं की एडेड स्कूल, अनएडेड स्कूल त्या महापालिकेचे असतात किंवा नसतात, राज्य सरकारचे असतात किंवा नसतात, पण इथे जाणारी मुलं ही सगळ्यात महत्त्वाची असतात. आणि त्या शाळेत आपण राईट फ्रॉम स्पोर्ट्स टू हेल्थ चेकअप्स मुंबईत आणि ठाण्यात मी सुरू केलं आहे. कल्याणला मी जूनपासून सुरू करतो आहे. पण आत्ता पण मुंबईतल्या 1,38,000 मुलांना डेंटल चेकअप केलं, 1ली ते 4थी. आणि माझा हेतू हाच होता की खूप वेळा जेव्हा आपण डेंटल चेकअप करतो फार थोड्या प्रमाणात तंबाखू किंवा हे सगळे असतं, पण खूप वेळा असं असतं की दाताला कीड लागली की आपण डेंटिस्टकडे जायला घाबरतो आणि मग जे काही दुखणार नाही तसं आपण खायला लागतो. म्हणजे आईस्क्रीम, चॉकलेट, कोल्ड्रिंक ते खायला सुरू झालं की आपल्यात मग मालन्यूट्रिशन यायला लागतं, कारण आपण न्यूट्रिशियस फूड असतं ते खात नाही. आणि म्हणून ह्या ज्या गोष्टी आहेत जसं मेंटल चेकअप हे खूप महत्त्वाचं आहे. आपण खूप वेळा एक्झाम स्ट्रेसमध्ये असतो किंवा कुठेतरी आपण काहीतरी बघितलं असतं, तो ट्रॉमा आपल्यावर असतो आणि मग मेंटल काउन्सिलिंग करणं हे देखील ह्या मुलांसाठी गरजेचं असतंच. दिल्लीची जी परिस्थिती आहे की 5 वर्षामध्ये दिल्लीच्या शाळांमध्ये खूप आमूलाग्र बदल झाला. म्हणजे त्यांच्याकडे हॅपीनेस करिक्युलम आहे, त्यांच्या टीचर्सना ट्रेनिंग आहे, त्यानंतर पालक स्वतःहून महानगरपालिकेच्या शाळांमध्ये मुलांना घालायला लागले, त्यांची पास व्हायची टक्केवारी वाढली, 6वीतल्या मुलाला 3रीतलं काही वाचता यायचं नाही, ती सगळी परिस्थिती सुद्धा. नक्कीच. पण ह्याच्यात मी बेट लावून सांगू शकतो की मुंबईच्या शाळा ॲट पार आहेत आणि गेले काही वर्ष राहिलेले आहेत. ह्याच्यात नुसतं फरक एकच आहे, काही काही गोष्टी ते जे करतात आणि आपण महानगरपालिका म्हणून करतो. अर्थात दिल्लीच्या थोड्या पॉवर्स जास्ती आहेत कारण ते राज्य सरकार आहेत म्हणून ते वेगळ्या वेगळ्या गोष्टी करू शकतात. पण मुंबईच्या ज्या काही महानगरपालिका म्हणून पॉवर्स आहेत त्याच्यात राहून आत्ता यावर्षी पहिल्यांदा आपण नॅबेट नावाची जी संस्था आहे, थर्ड पार्टी ऑडिट, की नक्की मुलं किती शिकत आहेत, टीचर्स कशा शिकवतात, त्याच्यात काही चांगलं करू शकतो का, हे सगळं आपण करायला लागलो. पण जेवढं ते करतात तेवढं आपण गेल्या 5-10 वर्षात हे ऑलरेडी सुरू केलेलं आहे. आपला नुसतं प्रॉब्लेम इथेच आहे मुंबईचा की आपण जास्ती बोलू नाही शकत, आपण जास्ती स्वतःला दाखवू नाही शकत की आपण काय करतो. जसं तुम्हाला अजून एक उदाहरण देतो. दिल्लीत मला वाटतं गेल्या निवडणुकीत त्यांनी सांगितलं आम्ही 700 लिटर पाणी फ्री देतो, बरोबर आहे लोकांसाठी. आता मुंबईचं तुम्हाला कॅल्क्युलेशन मी देतो. मुंबईत पाणी आपण घेतो महानगरपालिका म्हणून किंवा बनवतो 11.5 रुपये पर पर्सन पर 1000 लिटर्स, 11.5 रुपीज पर पर्सन पर 1000 लिटर्स. आणि लोकांकडून चार्ज घेतो 3.5 रुपीज पर पर्सन पर 1000 लिटर्स. म्हणजे किती टक्के पाणी फ्री होतं? त्यांच्यापेक्षा 100 लिटर जास्ती आहे. पण आपण बोंबाबोंब करत नाही, आपण ॲडव्हर्टाईज करत नाही. हा आमचा गुन्हा आहे की आम्ही कुठे ह्याचा ढोल वाजवलेला नाही. पण तरी लोकांचा विश्वास आहे आणि त्याच्याबद्दल एक संतुष्टी आहे. 7 राज्य, पण आमचा डेटा असा सांगतो की 7 राज्यांपेक्षा जास्त बजेट PMCचं आहे आणि
प्रत्येक ह्याच्यात आम्हाला असाच प्रश्न पडतो की दोन्हीकडे तुम्ही आहात, विधानसभेमध्ये तुम्ही आहात, BMCमध्ये पण तुम्ही आहात. तर मग हे सगळं केंद्रात पण आहात, मग हे सगळं राबवायला तुम्हाला एक तर केंद्राकडून किंवा राज्याकडून जेवढा पैसा आपल्याकडे यायला पाहिजे तो येत नाही. म्हणजे जर तुम्ही पॉप्युलेशन इन्क्रीज जर बघितलं पर इयर आणि त्याच्या बदले आपल्याला जो काही पैसा मिळायला पाहिजे तो काही येत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे मागच्या वर्षी GST जेव्हा आलं तेव्हा GST आल्यानंतर महाराष्ट्रात आणि देशभरात कितीतरी राज्य सरकारं अशी आहेत किंबहुना महानगरपालिका अशा आहेत ज्याला आपण लोकल सेल्फ गव्हर्नमेंट बोलतो. त्या लोकल सेल्फ गव्हर्नमेंट राहिल्या नाही, पूर्णपणे अवलंबून ते आता केंद्र सरकारवर झाले आहेत कारण टॅक्स कलेक्शन हे सेंट्रलाइज झालेलं आहे. हे जरी झालं असलं तरी उद्धवजींनी जेव्हा भांडले ते की आम्ही ह्याच्यासाठी मतदान करणार नाही जोपर्यंत मुंबईचा हक्क तुम्ही ठेवत नाही, तेव्हा आपलं GSTचं जे काही टक्के वाढ व्हायची होती ती मुंबईसाठी मिळाली. अर्थात आपलं बजेट मोठं आहे, त्याचा अभिमान आहेच, पण ह्याचा फायदा जो मुंबईकरांना मिळतो तो एवढ्यासाठीच मिळतो. मी तुम्हाला कितीतरी गोष्टी असं सांगू शकतो ज्या BMC करतं पण राज्य सरकारं करत नाहीत कुठची. पहिली गोष्ट जसं मी सांगितलं की 1231 शाळा, 3.25 लाख विद्यार्थी, त्यांना आपण युनिफॉर्मपासून पुस्तकं एज्युकेशन कम्प्लिटली फ्री करतो. स्पोर्ट्स असेल, कम्प्युटर लॅब असेल, कुठेही एक पैसा द्यायला लागत नाही. BSTवर हॉप ऑन हॉप ऑफ आपण आता त्यांच्यासाठी फ्री ठेवलं युनिफॉर्ममध्ये असेल तर. BST सारखी आपण जी एजन्सी चालवतो, अर्थात त्याच्यात पुढे मागे होत असतं, ती लॉस मेकिंग आहे कारण आपल्याला कमीत कमी किमतीत चालवायला लागतं, पण ती उबर, ओला, टॅक्सी, रिक्षा, ट्रेन वगैरे सगळ्यापेक्षा कमी किमतीत BST चालू असते. पावसाचं पाणी जरी तुंबलं तरी त्याच्यात BST जाते. साधारण 400 रूट्सवर 7,000 बसेस आमच्या धावतात. ह्याच्यासारखी एजन्सी कुठेही देशभरात नाही आहे. तीच एजन्सी आपण क्रॉस सबसिडी देऊन आपण इलेक्ट्रिसिटी कमी ठेवतो. तेवढे कमी दर कुठचेही कोणाचेही प्रायव्हेट कंपनीचे नाही आहेत, कुठचेही राज्य सरकारचे नाही आहेत. मुंबई महानगरपालिकेचे 13,756 बेड्स हे 2017 पर्यंत होते. 4 हॉस्पिटल आपण अजून वाढवतोय. महानगरपालिकेचे ज्या बेसिक ड्युटीज असतात ते असतं प्रायमरी हेल्थकेअर आणि प्रायमरी एज्युकेशन. महानगरपालिकेच्या सेकंडरी शाळा आहेत आणि टर्शरी हेल्थकेअर, आता 2 आपण सुपर स्पेशालिटी हेल्थकेअर आपण करतोय. कोणाचेही 13,756 बेड्स हे कुठच्याही राज्य सरकारचे नसतील असे BMCचे आहेत. तसंच एवढ्या बजेटमुळे आम्ही जो कोस्टल रोड आता बांधतोय आपण मुंबईसाठी, त्याच्यात कुठेही कोस्टल रोडवर एक ट्रॅफिकचा सिग्नल जरी नसला तरी कुठेही टोल नाही आहे ना, कुठचाही आपण एक पैसा कुठच्याही छुप्या टॅक्समधून मुंबईकरांना लादलाय. आणि म्हणूनच आपण हे पैसे जे आहेत जे वाचून ठेवलेले ते मोठ्या प्रोजेक्टसाठी वाचून ठेवले. जसं मुंबईचं धरण जे आहे मिडल वैतरणा, ते मिडल वैतरणा धरण कुठच्याही राज्य सरकारने नाही बांधलं, तसं आपण बांधलं. आता त्याच्यावर आपण हायडल एनर्जी बांधू आणि ही जी कामं असतात ही ह्या आपण पैशातून करू शकतो कारण आम्ही जे फायनान्शियल प्लॅनिंग केलेलं त्याला तुम्हाला दाद द्यायलाच लागेल. कारण खूप अशी सरकार असतात, खूप अशा महानगरपालिका असतात जे पैसे उधळतात, वापरतात, चला इथे वापरूया तिथे वापरूया, आता हे करूया ते करूया. आम्ही जे फायनान्शियल प्लॅनिंग करून ठेवलेलं त्याच्यामुळेच कोस्टल रोडसाठी कुठेही आम्ही एक पैसा लोकांवर कुठेही लादणार नाही, ना नवीन टॅक्स ना टोल. तसंच GMLR त्याच्यातूनच आपण करणार आहे. तसंच मिडल वैतरणा धरण आहे. तसंच इतर खूप असे प्रोजेक्ट जे असतात जे आपण महानगरपालिकेचे असतात ते कुठेही आपण टॅक्स न वाढवता आपण करत असतो. आणि जे काही टॅक्स आपल्याला देतो त्याचं फायनान्शियल प्लॅनिंग करत करत जर आपण लॉस मेकिंग पासून प्रॉफिटमध्ये गेलं असेल तर ह्याला तुम्हाला शिवसेनेला तुम्हाला ह्याच्यावर अभिनंदन करणं गरजेचंच आहे. आता एक तुम्हाला फक्त या चर्चेतनं हे झालंय म्हणून हे सांगते की बेस्टमध्ये साधारणपणे 80 ते 90% कर्मचारी हा मराठी माणूस आहे, पण तरीही असा सूर आहे की BMC कदाचित खाजगीकरण करते की काय बेस्टचं. मला वाटतं हा सूर हा नुसतं अफवा आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे बेस्ट हे आमचा मानाचा तुरा आहे आणि तो मानाचा तुरा सगळीकडे दिसणार आहे आपल्याला, कुठेही त्याची चिंता नसावी. आपल्याकडे एक व्हिडिओ आहे, तर किती जणांनी आदित्य ठाकरे यांचं गाण्याचा व्हिडिओ पाहिलाय? प्लीज हात वर कराल का? बघण्यासारखं नाही आहे. आय एम शुअर आजपासून त्याची व्ह्युअरशिप वाढेल, तर आपण तो व्हिडिओ बघूया प्लीज. मला वाटतं कठीण प्रश्न विचारले तर बरं होईल. जसं आधी ह्यांनी सांगितलं की 2 सविता प्रभुणे वेगळ्या आहेत, तसं तो आदित्य ठाकरे आणि मी आदित्य ठाकरे वेगळे आहोत. आमच्यात काही पण तुम्हाला अभिनय करायचा आहे का? हा हा वेगळाच आहे. त्याचे केस वेगळे आहे, त्याची दाढी नाही आहे, चष्मा वेगळा आहे, लाल चष्मा याचा असं कुठे. तुम्हाला आणि अभिनय याचं अक्षर खूप छान आहे. माझं अक्षर तुम्ही बघाल तर डॉक्टर सारखं आहे. म्हणजे तुम्हाला अभिनयात आता काही इंटरेस्ट नाहीये? आता नाही.
त्यावेळेस होता? आता त्यावेळी थोडा थोडा होता, ओके. पण मला वाटतं तेव्हा झालं. म्युझिक व्हिडिओ बघितल्यानंतर मी बोललो नाही आपण स्टेजवर बरे आहोत. खूप वेळा असं होतं की जेव्हा मी दौऱ्यात वगैरे असतो तेव्हा कुठे फोटोज आधी पाठवले नाहीत होर्डिंगसाठी, तर मग इकडचे फोटोज वापरतात ओके. आणि मग लोक ओळखत नाहीत आणि हात नाही करत. ओके. तुम्ही स्वतः कवी आहात. तुमच्या कुटुंबातले जे राजकारणात आहेत ते स्वतः सिद्धहस्त कलाकार आहेत. पण असा आरोप आहे की अनेक कलाकारांना, लेखकांना, नाटककारांना, कॉमेडियन्सना शिवसेनेच्या स्थानिक फळीकडून दमदाटी केली जाते, धमक्या दिल्या जातात. नाटक होऊ दिलं जाणार नाही, स्टँडअप कॉमेडी काढून टाका किंवा वैयक्तिक धमक्या पण दिल्या जातात. याविषयी तुम्ही काय म्हणाल? म्हणजे मला वाटतं जिथे जिथे आमच्या कानावर अशा काही घटना आल्या असेल, बघा स्वाभाविक आहे की खालती कुठेही जे आमच्याशी एकदम त्यांची एक जवळीक असते किंवा असं वाटत असतं की नाही हे आम्हाला महत्त्वाचे आहेत, त्यांना राग येणं स्वाभाविक असतं, खूप वेळा वाईट वाटणं स्वाभाविक असतं. पण कुठेही आम्हाला कानावर जर आलं की अरे हे असं काहीतरी होतं, जे जे कलाकार आता ओळखीचे आहेत, खूप कलाकार असे असतात कलानगरमध्ये देखील आणि आजूबाजूला, की जरी मित्र असले तरी कधी कधी विरोधात बोलतात किंवा काही त्यांचं विरोधात एक स्टँड असतो. आणि तेव्हा जे सांगतात आम्हाला फोन करून की अरे असं माझं एक नाटक आहे ते थांबवण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा आम्ही ते रोखून धरतो. म्हणजे काय नाही, तुम्ही करायचं ते करा. आमचा म्हणजे भाडीपचा पण एक व्हिडिओ काढायला सांगितलेला होता. मला तुम्ही सांगितलं नाही त्यावेळी. आता सांगा. म्हणजे तुम्ही आश्वस्त कराल का लेखकांना? हा व्हिडिओ नसेल दाखवला तर मी 100% तुम्हाला सोडून दे. नाही, म्हणजे एक सेन्सॉर बोर्ड असताना हा स्थानिक सेन्सॉर बोर्ड, मला वाटतं सेन्सॉर बोर्डची पण आपल्या देशात खरोखर किती गरज आहे आणि सेन्सॉर बोर्डनी सर्टिफिकेशन द्यावं, पण कट्स किती करायला पाहिजेत वगैरे, हा एक ही मोठी चर्चा आहे. पण अर्थात आपला देश, आपल्या देशात सेन्सिटिव्हिटी ही खूप हाय असताना नाही, पण आपण म्हणजे सगळ्यांनी तो आहेच. आम्ही पण नाही, हा नाही, स्थानिक सेन्सॉर बोर्ड ते का? तुम्ही मला सांगत जा. पण हा एक मोठा प्रश्न आहे, कारण बघा आता जसं वेगळे वेगळे राजकीय पिक्चर्स पण यायला लागलेत आणि मग ते राजकीय पिक्चर्स तुम्ही खरोखर कॅरेक्टरायझेशन किती करता, मिमिक्री किती करता आणि हलक्या फुलक्या मजेत किती उडवता, हे सगळे गोष्टी असतातच. पण तुम्हाला जर कुठे अडचण येते मला फोन करा. ओके. भाडीपा प्लीज नोट. आणि मतदान नंतर करा. पण म्हणजे अशी अडचण येईल का? हा व्हिडिओ असेल तर मी येईन आंदोलन करायला, नाहीतर नाही. ओके. आपण परत एकदा ऑडियन्स क्वेश्चन घेतोय. श्रुती, तुम्ही प्रश्न विचारा आणि नंतर जाऊन बसलात तरी चालेल. नमस्कार. नमस्कार. माझा एक प्रश्न आहे की 20 वर्षापूर्वी आपल्या इथे कॉलेजमध्ये निवडणुका व्हायच्या. आता त्या होत नाहीये, आता त्या बंद आहेत. तर त्या निवडणुका एक मार्ग होता, युवा ज्यांना पॉलिटिक्समध्ये इंटरेस्ट आहे त्यांच्यासाठी एक प्रवाह होता की त्यानुसार ते येऊ शकतात. आता त्या होत नाहीयेत. मग ज्या मुलांना आता लेगसी नाहीये पॉलिटिक्सची, त्यांनी कसं काय बरं राजकारणात यावं? हा प्रश्न तुमचा खूप महत्त्वाचा आहे, कारण परवा पण मी एका ग्रुपबरोबर बसलो तेव्हा हाच प्रश्न आला की कॉलेज पॉलिटिक्सबद्दल माझं काय मत आहे. आणि माझं ठाम मत हेच आहे की कॉलेजमध्ये पॉलिटिक्स नसावं. कारण कॉलेजमध्ये आपण जेव्हा जातो तसं शिकण्यासाठी जातो, आपण वाढण्यासाठी जातो, आपली एक बौद्धिक जे स्तर असते वाढवण्यासाठी जातो. आणि जेव्हा पॉलिटिक्स येतं तेव्हा धिंगाणा होतो. आपण जर आत्ता बघाल, दिल्लीमध्ये बघाल, JNU असेल, दिल्ली युनिव्हर्सिटी असेल, 6-6 महिने तिथे राजकीय पक्ष आत घुसतात, धिंगाणा, दंगल, ह्याला उचल त्याला उचल, ह्याच्यावर हा आरोप कर, हा नॅशनल आहे, हा अँटी नॅशनल आहे, ह्याचा झेंडा जाळला, इथे मारामारी झाली, इथे कर्फ्यू लागला, इथे लाठीचार्ज झाला. आणि मग ह्याच्यात अभ्यास राहतो कुठे, हा खूप मोठा प्रश्न आहे. अभ्यास कुठे राहतो? अर्थात ज्याला राजकारणात यायचं असेल, शिवसेनेत किंवा इतर पक्षांमध्ये, मी नुसतं शिवसेना बोलणार नाही, सगळ्याच पक्षांमध्ये अशी उदाहरणं आहेत जिथे जिथे ते लोक जे अग्रेसिव्हली पुढे आलेले आहेत कामं करून किंवा नाव स्वतःचं बनवून, त्यांना आम्हाला तिकीट द्यायलाच लागतं. तिथे काही आम्ही असं नाही करू शकत की तू चांगलं काम करतो पण तुला तिकीट देणार नाही. पण कॉलेजमध्ये आत्ता पण जर तुम्ही स्टुडंट इलेक्शन्स बघाल, सेनेट इलेक्शन्स आम्ही मागच्या वेळी 10पैकी 8 जिंकलो, यावेळी 10पैकी 10 जिंकलो, पण हे ग्रॅज्युएट इलेक्शन्स होते. जे स्टुडंट रिप्रेझेंटेटिव्ह जातात सेनेटमध्ये, माझं तर हे मत आहे की आपलं एकदम मुंबई युनिव्हर्सिटीचं सेनेट आहे ते प्रत्येक महिन्यात भेटलं पाहिजे, प्रत्येक महिन्यात कन्व्हीन झालं पाहिजे, प्रत्येक महिन्यात टीचर्स असतील, प्रिन्सिपल्स असतील, स्टुडंट्स असतील, ग्रॅज्युएट्स असतील, यांची चर्चा झाली पाहिजे. आत्ता 2दा भेटतं, मार्च आणि ऑक्टोबर. ऑक्टोबरमध्ये जेव्हा भेटतात तेव्हा शपथविधी असते स्टुडंट्सची, मार्चमध्ये भेटतात तेव्हा थँक्यू, खूप चांगलं, आणि निघून जातात. मग नक्की एवढं सगळं भांडून, एकामेकांमध्ये आपण आग लावून, एकामेकांमध्ये भांडून आपण मग नक्की पुढे जाणार कुठे? आता तुम्ही बघा, कॉलेजमध्ये नाहीतरी भांडणं कमी आहेत का? नाहीतरी आपल्यामध्ये डिव्हिजन्स कमी आहेत का? जातीपातीची डिव्हिजन आहेत, भाषेची डिव्हिजन आहेत, कुठच्या बोर्डातून येतात तुम्ही, SSC आहे, ICSE आहे, IB आहे, GCSE आहे, ह्याच्यात भांडणं होतातच, कॉम्प्लेक्स आपल्यात असतातच, आपण कुठेही एकत्र बसत नाही.
हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला अजून याच्यात राजकारण जर आलं तर सगळं खाक होऊन जाणार. आणि म्हणून माझं ठाम मत आहे की ठीक आहे, राजकारण आपण कॉलेजच्या कॅम्पसच्या बाहेर ठेवूया. राजकारण कशासाठी पाहिजे कॉलेजमध्ये? हां, कुठे टीचर्सना वाटतं की वॉशरूम नीट नाही आहे किंवा सिलेबस रिफॉर्म पाहिजे, किंवा मुलांना वाटतं अरे मला बाहेर पार्किंगची जागा नाही आहे, की इथे मला अन्याय होतोय, ते माझ्याकडून जिमचे फीस घेत आहेत पण जिम नाही आहे. इथे राजकारण तुम्ही आणू शकता. पण निवडणुका आणल्या म्हणजे गोंधळ होतात, त्याच्यात 6 महिने आपले फुकट जातात. तर माझं तरी हे मत आहे. अर्थात इतरांचं मत वेगळं असू शकतं आणि त्याच्यात इतरांना वाटत असेल तर निवडणुका व्हाव्या, मग जिंकायला 100% तयार आहे. आपण अजून एक ऑडियन्स क्वेश्चन घेतोय. रितेश. तिथे हाय सर, हाय. तुमचा नेहमी पुढाकार असतो की मुंबई 24/7 चालू राहावी किंवा मुंबईत नाईट लाईफ चालू राहावी. सर, मुंबईची लोकसंख्या दिवसागणिक वाढत चालली आहे, क्राईम रेटही वाढत चालला आहे, पोलिसांची संख्या त्या मानाने फार कमी आहे. आत्ताच ते क्राईम रेट कमी करणं खूप कठीण होतं आहे. तर नाईट लाईफ चालू झालं तर क्राईम रेशिओ वाढू शकतो, पण पोलिसांची संख्या तेवढीच कमी आहे. तर ते कसं मेंटेन करू किंवा कमी? मला वाटतं ही एक म्हणजे सॉरी मी तुम्हाला थोडं हे करतो, पण थोडं एक मिसकन्सेप्शन आहे की नाईट लाईफमुळे क्राईम वाढतं. कारण जगभरात बघाल, जर तुम्ही लंडन बघाल, न्यूयॉर्क बघाल, मोठे मोठे टेररिस्ट हमले झाल्यानंतर देखील त्यांनी नाईट लाईफ त्यांचं बंद केलं नाही. बरं, जे मी नाईट लाईफची संकल्पना मांडली त्याच्यात कुठेही पब्स नाही आहेत, बार्स नाही आहेत. जे आपल्याला नाईट लाईफ जो शब्द आहे तो मी मुंबई 24/7 म्हणून वापरतो. कारण मुंबई 24/7 म्हणजे आपण सगळेच. मला सांगा, तुम्ही किती लोक 12 वाजता झोपता, 10 वाजता झोपता? नाही, सकाळी 10 वाजता. अच्छा, रात्री 1 वाजता किती लोक झोपतात? 1:30 वाजता, 2, 3. भाडीपाचे एपिसोड 3 वाजता किती लोक बघतात? 3 वाजता झोपता तुम्ही, आणि रेस्टॉरंट कितीला बंद होतात? बरोबर आहे. मग 12 ते 3च्या मध्ये जर तुम्हाला भूक लागली किंवा तुम्हाला मित्रांबरोबर जायचं असेल, फॅमिलीबरोबर जायचं असेल, तर तुम्ही कुठे जाणार? कुठेच जागा नाही आहे. आणि आत्ता तुम्हाला सांगतो की लंडननी जेव्हा नाईट लाईफ सुरू केलं, 24 तास लंडन जेव्हा ओपन केलं, आत्ता लंडनची जी नाईट टाईम इकॉनॉमी आहे त्याचं वर्थ £5 बिलियन आहे. तसंच मुंबईत मी जे काही कॉन्सेप्ट मांडला नाईट लाईफचा तो हाच होता की मुंबईत मॉल आहेत आणि मिल कंपाऊंड आहेत, जे त्यांना रेसिडेन्शियल एरियामध्ये नाही आहेत. रेसिडेन्शियल एरियामध्ये असले तरी आत कोणी रहिवाशी नाही आहेत. आत पार्किंग आहे, वॉचमॅन आहे, CCTV आहे. बरं, सगळं जे काही आत ते मॉल किंवा मिल कंपाऊंडमध्ये आहे ते लिगल आहे, म्हणजे सरकारने त्यांना लायसन्स दिल्यानंतरच चालतं. जर ते दिवसा लिगल असेल तर रात्री इलिगल कसं होऊ शकतं? ते लायसन्स तर सरकारनेच दिलं, म्हणजे सगळं तुम्ही बघून दिले, फायर आहे का, सगळे लायसन्स आहेत का, खाण्याचे पिण्याचे सगळे लायसन्स आहेत, मग ते रात्री इलिगल कसं होऊ शकतं? बरं, आत्ता जर तुम्ही रेव्हेन्यू बघाल, तो रेव्हेन्यू ह्याचा किमान दुप्पट किंवा तिप्पट होऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यात मुंबईत आत्ता ह्या पूर्ण जे हॉस्पिटॅलिटी सेक्टर आहे त्याच्यात 5 लाख लोकांना एम्प्लॉयमेंट मिळाले, 5 लाख डायरेक्ट लोकांना एम्प्लॉयमेंट मिळाले. जर आपण नाईट लाईफ सुरू केलं, म्हणजे मुंबईत 24 तास सुरू केलं, तर त्या शिफ्ट्स ह्या 3 होतात. कारण इंटरनॅशनल लेबर लॉ प्रमाणे एक शिफ्ट ही 3 पट झाली पाहिजे, तिप्पट झाली पाहिजे. एक माणूस जर काम करत असेल तर 3 लोकांना, म्हणजे सरासरी 15 लाख लोकांना मिळेल. तरी आपण कमी धरलं तरी अजून 5 लाख म्हणजे 10 लाख लोक तरी याच्यात डायरेक्टली एम्प्लॉय होतील. ते झाल्यानंतर ॲन्सिलरी इंडस्ट्रीज जे असतात, म्हणजे टॅक्सी असेल, मेट्रो असेल, बस असेल, रेल्वे असेल, सप्लाय चेन्स असतात, तुमच्या जेवणाचे सप्लाय चेन्स असतात, ह्या जर बघितल्या तर ऑलमोस्ट पुन्हा एकदा 5 लाख लोकांना अजून नोकऱ्या मिळू शकतात. म्हणजे आपलं रेव्हेन्यू वाढतो, एम्प्लॉयमेंट वाढतं. बरं, आत्ता जर तुम्ही बघाल तर पोलीस बिचारे त्यांना ज्या ड्युटी असतात रात्री 12-12:30 नंतर, ते एवढेच असतात की प्रत्येक गल्लीत जाऊन बघ दुकानं बंद आहेत की नाही. उलटं मला एका फॉर्मर पोलीस कमिशनरने सांगितलं की आदित्य, जर नाईट लाईफ आलं, जर तू जसं सांगतो नॉन रेसिडेन्शियल एरियामध्ये, मॉल आणि मिल कंपाऊंडमध्ये, तर पोलीस ह्या ड्युटीमधून सुटून क्राईमच्या मागे जाऊ शकतील. आणि पोलीस पण 24 तास काम तर करत असतात, तुम्ही 24 तास काम करत असता, आपण कितीतरी लोक हे 24 तास काम करत असतो. बरं, मुंबई हे असं काही शहर नाही जिथे आपण घाबरून जातो. म्हणजे खूप वेळा मी बघतो ना की सॅटर्डे नाईटला मरीन ड्राईव्हवर गर्दी असते, जुहू चौपाटीवर गर्दी असते, गिरगाव चौपाटीवर असते, सीफेसवर असते, ट्रॅफिक जॅम असतं. जर एवढे लोक बाहेर असतील तर त्यांना सोयी सुविधा देणं हे सरकारचं काम आहे. आणि सरकारकडून जर आपण अपेक्षा करत नसू तर प्रायव्हेट एजन्सीजना देऊ शकतो. दुकानं असतात, रेस्टॉरंट्स असतात, कॅफेज असतात, थिएटर्स चालू राहू शकतात, रात्रीचे असे काही इंटरव्ह्यूज होऊ शकतात, काही होऊ शकतं. पण आपण स्वतःहून बोलतो की मुंबई इज अ सिटी दॅट नेव्हर स्लीप्स, मुंबई इज अ 24/7 सिटी. आणि मग आपण स्वतःहून कर्फ्यू आपल्याला स्वतःहून लादून घेतोय. कितीतरी मुली अशा आहेत ज्या मी बघतो की कुठच्या गल्लीत चालत असतात एकट्या ग्रुपत्या,
गाड्या चालवत असतात. मुंबईची आयडेंटिटी हीच आहे की मुंबई 24 तास चालणार आहे, मुंबई सेफ आहे आणि मुंबईवर तुम्ही विश्वास ठेवू शकता, मुंबईकरांवर तुम्ही विश्वास ठेवू शकता आणि तो माझा विश्वास आहे मुंबईकरांवर. आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. मी डेटा आधी सांगते. 1960 साली मुंबईतली मराठी माणसाची टक्केवारी ही 52% होती. 2017 साली ती 22 ते 25% झाली. मराठी अस्मिता ही मुंबईच्या राजकारणातनं बाहेर पडली का, असा एक सूर होता. प्रश्न असा आहे की मराठी माणूस मुंबईमधून कमी होत चाललाय. शिवसेनेने मराठीचा मुद्दा का सोडलाय का आणि का सोडला? विषय सोडून दिलाय का हायजॅक झालाय का तुम्ही मान्य केलंय की तुम्ही ग्लोबल आहात? ह्याच्यात 2-3 गोष्टी आहेत. मी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबईचा जो विषय आहे किंवा मराठी माणसाचा विषय किंवा हिंदुत्वाचा विषय, हे शिवसेनेचे कोर विषय आहेत. भूमिपुत्रांचा जो विषय असतो तो कधी आम्ही सोडणार नाही, सोडला नव्हता आणि कधी पुढे सोडणार नाही. पण हे करत असताना मुंबईत जो मराठी टक्का कमी किंवा जास्ती होतो ह्याच्यात आपण 2 बाजूनी बघू शकतो. एक अर्थात मुंबईतून बाहेर जाणारा आणि राहणारा मराठी टक्का असेल, किंवा दुसरा असाही असू शकतो जो बाहेरून येणारा टक्का जो आहे तो मग ॲव्हरेजमध्ये अर्थात आपला टक्का कमी होणार. तर हा डेटा नक्की कसा घेतला आहे ह्याच्यावर मला वाटतं पुढे चर्चा होऊ शकते. पहिलं डेटा फाइंडिंग कसं झालं आहे, म्हणजे इतर जास्ती आलेत म्हणून आपला टक्का कमी दिसतोय की आपणच कमी झालं आणि इतर आहेत तेवढेच राहिले. पण म्हणजे तुम्ही मराठी माणसाचा मुद्दा सोडलेला नाही? अर्थात नाही, आणि कुठच्याही भूमिपुत्रांचा आम्ही सोडणार नाही, मराठीचं सोडणार नाहीच. ओके. आपल्याकडे यूट्यूब चॅट स्ट्रीमिंगचा एक प्रश्न आहे, तो आपण घेऊयात. काही प्रश्न आहेत, त्यातला हा पहिला प्रश्न आहे. मुंबई महानगरपालिकेत पारदर्शकता, रस्त्यांचे विविध प्रकल्पांचे कॉन्ट्रॅक्ट्स देताना पारदर्शकता आणण्यासाठी कोणते प्रयत्न केले? जयेश संखे. नक्कीच. एक तर टेंडर प्रोसेस आपल्याला माहिती आहे की वेगळ्या वेगळ्या स्टेजमधून जाते आणि टेंडरमध्ये जर तुम्ही क्वालिफाय झालात तरच पुढे येऊ शकता. ह्याच्यात पारदर्शकतेसाठी आम्ही जे पहिल्यापासून प्रयत्न केले ते आहेत, आता सगळं कॉन्ट्रॅक्ट जे असतात किंवा सगळे टेंडर्स जे असतात, किंबहुना मला वाटतं 32 सर्व्हिसेस नुसतं टेंडरचे नाही पण तुमचे बिल्डिंग प्लॅनिंगचं असेल, प्रपोजलचं असेल, कुठचंही, हे सगळं ऑनलाईन आलेलं आहे. महानगरपालिकाची जी वेबसाईट आहे त्याच्यावर आलेलं आहे. क्लाउड सिस्टमवर आपण ठेवलेलं आहे आणि प्रत्येक रिमार्क जो फाईलवर येतो हा पण आता ऑनलाईन अपलोड होतो. ओके. पुढचा प्रश्न. आणि आता RTI मधून तर सगळंच मिळतं त्याच्यात. नाही, अजून एक मला वाटतं आधी प्रश्न होता. ठीक आहे. पण राजकीय नेत्यांना किमान शैक्षणिक पात्रतेची अट असावी याबद्दल तुमचं मत काय? तेजस्विनी कुंभारडे. मला वाटतं अट असावी की नसावी हा खरं तर प्रश्न खूप म्हणजे ह्याच्यावर कमीत कमी विचार केलेला बरा आहे. कारण खूप वेळा असं असतं कितीतरी राजकीय नेते असे आहेत जे काही न शिकता पुढे आलेत. म्हणजे माझे आजोबा हिंदुत्व सम्राट बाळासाहेब ठाकरे, त्यांचं शिक्षण स्वतःचं 6वी पर्यंतच झालं कारण ते फीज नाही देऊ शकले. पण त्यांनी जे घडवलं ते कितीतरी इतर राजकीय नेते घडवले जे शिक्षित पण असतील, अशिक्षित पण असतील, कमी शिकलेले असतील. तर शिक्षणापेक्षा लोकसेवा करण्याची किती इच्छा आहे आणि किती सुसंस्कृत आहे, मला वाटतं त्याच्यावर आपण लक्ष देणं जास्ती गरजेचं असतं. आपल्याला मिळू शकेल पुढचा प्रश्न. प्रश्न लाईव्ह मधनं येत आहेत आणि त्यामुळे सॉर्ट होत आहेत. आणि मला वाटतं वेस्टर्न एक्सप्रेस हायवे बद्दल होतं. नाही, मी बघितलं म्हणून. ट्रॅफिकमध्ये अडकलाय थोडा आता हायवेवर. हे काय भाडीपाचं? हे आमचं चिन्ह आहे. अच्छा, चिन्ह आहे. असं नाही, भगू आहे तर चांगलं आहे, मग आपल्याला त्रास नाही. पुढचा प्रश्न आपण घेतोय. मुंबईच्या गोरेगाव पश्चिम लिंक रोडवर होणाऱ्या ट्रॅफिकसाठी फेरीवाले जबाबदार आहेत. त्यावर कारवाई होण्याऐवजी मुंबई फेरीवाले संघटना काढली जाते, त्याबद्दल काय मत आहे? ट्रॅफिक जॅम असेल? मला वाटतं मुंबई ट्रॅफिक जॅमसाठी वेगळे वेगळे कारणं आहेत. एक म्हणजे आपण सगळेच ट्रॅफिक असतो, असं नसतं की अरे ट्रॅफिक बघ आजूबाजूला, आपण पण त्या ट्रॅफिकचा भाग असतो. दुसरी गोष्ट म्हणजे आपण कुठच्याही एका उंच बिल्डिंगवर उभं राहून जर बघितलं
तर मुंबईत कुठे ना कुठेतरी ट्रॅफिकमध्ये सिव्हिक डिसिप्लिन आपला खालती चाललेलं आहे. म्हणजे आपण बघाल लेफ्ट लेनवरनं डायरेक्टली राईट लेनवर येणारे आणि पुलावर चढणारे हे खूप लोक असतात. मग मागची पूर्ण एक लाईन थांबते. वरतून बघाल तर अरे काय आहे, त्याला वरतून आरडाओरडा केला चल इधर जाओ, ते सुटू शकतो प्रश्न. पण मुंबई ट्रॅफिक जॅममध्ये मला ठामपणे माझं एक मत आहे की स्वतःहून ट्रॅफिक डिसिप्लिन आणणं, कधी कधी झिब्रा क्रॉसिंगच्या आधी थांबणं, लोकांसाठी पेडेस्ट्रियन क्रॉसिंगसाठी थांबणं. म्हणजे मी जरी गाडी देखील थांबवली आणि सांगितलं पेडेस्ट्रियन्सने असं केलं तर लोक असे बघत राहतात की काय वेडा माणूस आहे, माझ्यासाठी थांबलाय गाडी घेऊन. तर हे कुठेतरी मला वाटतं आपण एक विचार करणं गरजेचं की किती रेड सिग्नलला आपण थांबतो, उलट्या लेन्समध्ये आपण किती लोक गाड्या घुसवण्याचा प्रयत्न करतो, पार्किंग नसलं तरी डबल पार्किंग आपण किती लावतो. खूप लोक असे असतात जे BSTच्या बसस्टॉपच्या बाहेर गाड्या लावतात आणि ह्याच्या ट्रॅफिक हा वाढतो. तर मला वाटतं हे ट्रॅफिक ह्याला काही एक कारण असू शकतं, ह्याला सगळीच कारणं जबाबदार असतात. आपल्याला अजून प्रश्न आहेत? अजून प्रश्न आहेत? हो. देतात की विषय खूपच खोल आहे. हो. नाही ऐकू नाही येतं. जाती नाही, तुमचं- व्यवस्थेने अच्छा, आहे ना. महाराष्ट्राच्या विकासाचा वेध कमी झालाय, त्याबद्दल काय सांगाल? काय काय सॉरी जाती व्यवस्थेमुळे महाराष्ट्राच्या विकासाचा वेध कमी झालाय, त्याबद्दल काय सांगाल? नक्कीच. म्हणजे मी आता जसं सांगितलं की कॉलेजमध्ये राजकारण यावं का, आपण एवढे विभागले गेले आहोत की आपण कसे कपडे घालतो, आपण कुठच्या जातीचे आहोत, आपण कुठची भाषा बोलतो, आपण कुठच्या बोर्डमधून शिकलो, आपण जसं महाराष्ट्रात पण वेगळे वेगळे रिजन्स असतात की विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र. हे सगळ्या विभागणीमध्ये आपण स्वतःला महाराष्ट्र म्हणून बघतोय का किंवा देश म्हणून बघतोय का, कुठेतरी तो विचार होतोय का? मला वाटतं हा खरं विषय खोल आहे आणि ह्याच्यावर आपण सगळ्यांनीच विचार करणं गरजेचं आहे. अर्थात मी प्रत्येक जातीचं कुठे ते पुढे राहिलेत कुठे मागे राहिलेत ह्याच्यावर पण विचार होणं गरजेचंच आहे. त्यांना नक्की गरजेचं काय, त्यांचा विकास व्हायला. पण ते झाल्यानंतर आपण महाराष्ट्र म्हणून एकत्र कधी येणार आणि तो विचार कधी करणार हे पण एक बघणं गरजेचं आहे. आणि प्रत्येकजण तो विचार करत असतो, पण मला वाटतं ती आता वेळ आलेली आहे की रिजन सोडा, कास्ट वगैरे हे सगळं ह्याच्या पुढे जाऊन आपण महाराष्ट्र म्हणून कधी विचार करणार. मला वाटतं ते आपली जनरेशन करेलच. अर्थात प्रत्येकाला एक दुखणं असतं, वाईट वाटत असतं की अरे मी मागे राहिलो, मी पुढे राहिलो, माझं हे झालं, माझं हे झालं नाही, आणि त्यांना न्याय देणं हे त्यावेळी गरजेचं असतं. ओके, आपले प्रश्न संपलेत आहेत. टोल कधी बंद होणार? मंत्री चांगला टोल तुमचेच मारलाय. आहेत, सचिन कुबडे. नाही, एक आहे याच्यावर आम्ही मुख्यमंत्री साहेबांबरोबर पाठोपाठ त्यांचा एक पाठपुरावा करत असतो आणि काही काही टोल बंद झालेले आहेत, काही रस्त्यांचे झालेले आहेत, काही रस्त्यांचे बाकी आहेत, काही रस्त्यांना आपण लाईट व्हेकल्सना बंद केलेले पण हेवी व्हेकल्सना सुरू ठेवलेलं आहे. पण ओव्हरऑल जसं बघितलं की ह्याच्यात ह्या 5 वर्षातली फायनान्शियल प्लॅनिंग ही खूप महत्त्वाची आहे. जसं BMCची आम्ही केली तसंच राज्य सरकारची जी पूर्ण कणा मोडलेला तो पहिलं उभं करून जे रस्ते पण टोल बंद करू शकतो त्याचे आपण केलेले आहेत. काही काही रस्त्यांचे आता सुरू आहे त्याचा प्रयत्न. ओके, पुढचा प्रश्न. कमला मिलची लायसन्सेस कोणी दिली? हर्षिता जाधव. ह्याच्यावर कारवाई झालेली आहे आणि परत मी याच्यात सांगतो की याच्यात 3 वेगळ्या वेगळ्या एजन्सीज आहेत आणि BMC कडून जी काही कारवाई व्हायची होती ती झालेली आहे. त्याच्यात एन्क्वायरी पण चाललेली आहे आणि ती कोर्टाची एन्क्वायरी आहे. म्हणून मला वाटतं त्याच्यात मोठा गोंधळ आहेच की तुम्ही जिथे IT पार्क आहे तिथे रेस्टॉरंट कसे आले, हा मोठा प्रश्न आहे आणि तो मलाही धक्कादायक आहे. म्हणजे तुम्हाला वनभवचं पण मी सांगतो, ह्याच्यात त्यावेळी पण मी जेव्हा तिथे गेलो तिथे बघितलेलं 2-3 दिवसापूर्वी मी जेव्हा गेलेलो मी त्यांना ते बघितलं, अरे ते कव्हर केलेलं आहे. आणि नेमकं ज्या दिवशी मी महापौरांना भेटलो आणि सांगितलं महापौर साहेब तिथे एक टीम पाठवा, ते मला वाटतं सगळं इलिगल आहे, कधी काय झालं तर सगळंच कोसळेल. आणि 7:30 वाजता मी त्यांना सांगितलं, ते बोलले उद्या जाऊन मी पाठवतो टीम, म्हणजे मी महापौर MC सांगतो पाठवायला. आणि रात्री 12:30 ती आग लागली. तर अर्थात म्हणजे हे भयानक प्रकार आहेच आणि त्याच्यानंतर खूप डिमॉलिशन झालेत. पण अजूनही कुठे तुम्हाला वाटत असेल की हे इलिगल असावं किंवा हे आहे तर नक्की ते माझ्या समोर आणा, त्याच्यावर आपण कारवाई करू. ओके, आपले प्रश्न झालेत. यानंतर आता रॅपिड फायर क्वेश्चन्स आपण हे करणार आहोत. पण त्याआधी एक बॅलेट बॉक्स आम्ही बाहेर ठेवलेला होता, जो आपल्याकडे ऑडियन्स आहे त्यांनी त्याच्यात प्रश्न टाकलेले आहेत आणि या रॅपिड फायर क्वेश्चन्सची तुम्ही समाधानकारक उत्तर दिलीत तर तो बॅलेट बॉक्स, म्हणजे दिलीत किंवा दिली नाहीत तरी तो बॅलेट बॉक्स तुम्ही घरी घेऊन. पण तुम्ही EVM दिलं असतं तर थोडं अजून फरक पडला असता. तर या प्रश्नांची तुम्ही उत्तरं द्यावीत असं आम्ही तुम्हाला
विनंती करतो की तुमच्या सोशल मीडिया अकाउंटवरनं याची जर तुम्ही हे दिलीत उत्तरं दिली ह्या प्रश्नांची नाही नाही म्हणजे रॅपिड फायर की ह्या नाही नाही Ballot box मधले. या बॅलेट हा, बॉक्स मधले रॅपिड फायर मीच तुम्हाला विचारणार अरे आहे बापरे. आणि आता सुद्धा तुम्हाला जे आमचे यूट्यूब ऑडियन्स लाईव्ह बघतायत हा कार्यक्रम तुम्हाला जर अजून प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही #लोकमंच आणि आदित्य ठाकरे असं टॅग करून ते प्रश्न विचारू शकता त्यांच्यापर्यंत ते पोचतील आणि आय एम शुअर ते त्याची उत्तरं पण देतील तर आपण रॅपिड फायर क्वेश्चन्सना सुरुवात करूया राजकारणात आला नसतात तर काय करत असता तुम्ही मतदान तर 100% केलं असतं. पण प्रोफेशन वाईज वकील का अभिनय आता पॉप्युलर डिमांड काय बघूया आपण. नाही तुम्ही काय अभिनयासाठी केलं किती मॉडेलिंग किंवा ऍक्टिंगसाठी किती हात वरती आहे आणि लॉयर बनण्यासाठी असतं? नाही, तुम्हाला काय करायला आवडलं असतं? कदाचित फोटोग्राफर झालो असतो कदाचित पण एक आहे की मला आता पुढच्या वर्षी 10 वर्ष होतील ह्या प्रोफेशनमध्ये आणि मला खरोखर हे आवडतं म्हणजे रोज काही ना काहीतरी चॅलेंजेस असतात रोज काही ना काहीतरी सोल्युशन्स असतात कधी कधी असे दिवस असतात की भरभरून टीका होते आणि कधी कधी असं असतं की खूप चांगलं काम होतं पण ते टीव्हीवर कधी कोणी दाखवत नाही पण जी चांगली कामं होतात किंवा जी टीका होते तिथे सोल्युशन्स आपण देतो एंड ऑफ द डे जे सॅटिस्फॅक्शन आहे मला वाटत नाही कुठच्याही दुसऱ्या फील्डमध्ये या म्हणजे टाउन प्लॅनिंग हे माझं एक आवडता विषय आहेच एज्युकेशन रिफॉर्म्स आहे आणि ते जर मला करायचं असेल तर पॉलिटिक्सशिवाय त्याला काहीच नाही तर मला वाटतं कुठून तरी घुसून आलोच असतो ह्याच्यात. ओके ओके ठाकरे कुटुंबीय सोडून तुमचा आवडता पॉलिटिशियन कोण एक टोनी ब्लेअर आहेच कारण जसं मी सांगितलं की मी त्यांना आत्ताची जी शिवसेना आहे त्यांचं न्यू लेबर जे आहे त्याच्याबरोबर खूप वेळा कम्पेअर करत असतो न्यू लेबर म्हणजे त्यांनी लेबर पार्टीचे जे कोर आयडियल्स होते जसं शिवसेनेचं आहे भूमिपुत्र आहे हिंदुत्व आहे विकास आहे ते तर ठेवलं आहेच पण आत्ताची जी भाषा आहे आत्ताच्या ज्या गरजा आहेत ते पण त्यांनी त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून ह्या दोघांमध्ये मी खूप साम्य बघतो त्यांची जी एक त्यांचे प्रायोरिटीज ज्या होत्या त्याचा मी खूप अभ्यास करत असतो आणि जगभरातले नेते बघण्याचा प्रयत्न करतो अर्थात नेल्सन मंडेला पॉलिटिशियन इंडियनमध्ये माझे आजोबा ठाकरे कुटुंबीय सोडून असं प्रश्न. म्हणजे मी जर ठाकरे कुटुंबाच्या बाहेर असतो तरी नाही नाही, तुम्ही तसं- नाही प्रश्न स्पेसिफिक आहे तसं युती करायला आहेत म्हणजे भाजपबरोबर युती करायला आवडेल नाही आवडता नेता कोण आवडता नेता माझे आजोबा आणि माझे बाबा ओके कोणाची भीती वाटते बरं अजून एक मला वाटतं सांगितलं गेलं की जेवढी मी उत्तरं चुकीची देईन तेवढे प्रश्न मला कमी उत्तर द्यायला लागतील म्हणून कोणाची भीती वाटते भीती आई बाबा कोणाची नाही म्हणजे काही चुकीचं केलं तर दोघांची पण सहसा काही होत नाही चुकीचं तर नाही तसं कधी घरात असं ॲटमॉस्फिअर नव्हतं की कोणाची भीती वाटायला पाहिजे म्हणजे इवन आजोबांबरोबर आम्ही अरेतुरेवर होतो म्हणजे आम्ही आजोबांना हाक मारायचो आणि अरे आजा कसा आहे वगैरे तर कधी भीतीचं असं ॲटमॉस्फिअर कधीच नव्हतं घरात शेवटचा पाहिलेला मराठी चित्रपट कोणता तर शेवटचा चित्रपटच कुठचा पाहिला मला आठवत नाहीये त्याचं नाव नाही आठवत आहे मला आत्ताच अलीकडे 3-4 महिन्यापूर्वी मी घरी बघितला ठाकरे तर बघितलंच पण ठाकरे कुटुंब सोडलं तर ना म्हणून मी वेगळं मी नाव आठवण हे करून मला 2-3 महिन्यापूर्वी बघितलेला नाव आठवत नाही मला ओके ओके सोशल पण मीडियावर कोणाला खूप हे चुंबक की असं काहीतरी होतं तो चुंबक ना त्याची गळ्यातली ती माळ हरवते आणि ते हा ओके हा सोशल चित्रपट होता तो ओके सोशल मीडियावर कोणाला ऍक्टिव्हली फॉलो करता मी जास्तीत जास्ती फुटबॉलच करतो कारण राजकारण हे 24 तास चालू असतं आणि मला बोलायला आवडतं राजकारण मी घरी पण वातावरण राजकारणाचं असतं पण सोशल मीडियावर अर्थात फुटबॉलर्स असतात काही राजकारण्यांना फॉलो करतो पण एक थोडं वेगळं ह्याच्यात बघण्याचा प्रयत्न करतो की काय चालू आहे ओके स्वयंपाकात काय करता येतं काय बिघडवता येतं खूप बिघडवता येतं करता येतं मला वाटतं पोळी थोडी करता येते ब्रेडवर चीज लावता येतं जॅम लावता येतं पाणी जर गरम असेल तर चहा बनवता येतं डिप ओके ओके आत्ता खिशात किती पैसे नाही तर काहीच नाही मी कधीच घेऊन नाही फिरत ओके सध्या कोणती सिरीज मला वाटतं प्रत्येक राजकारणी हे तुमच्या शोवर तेच बोलतो ना खिशात काय घेऊन सध्या कोणती सिरीज बिंज वॉच करत आहात कुठचीच नाही मी प्रत्येक बघण्याचा प्रयत्न केला पण अजून कुठचीच अशी आवडली नाहीये ओके ओके एका शब्दात रिॲक्ट करा
मी नावं घेणार आहे माणसांची आणि तुम्ही रिॲक्ट करा. उत्तर व्यक्तींची एकच नावं असणार आहे. घ्या. फार छान. नारायण राणे. जाऊ द्या. जाऊ दे हे उत्तर आहे. काही काही गोष्टींवर घरी संस्कृती अशी की बोलायचं नाही असं सांगितलेलं आहे की कोणावर काही सोडून द्यायचं. दुसऱ्या व्यक्तीचं नाव घेते. अमोल कोल्हे. जाऊ द्या. बघा बॅटिंग करताना जे स्टंपवर बॉल येतात ते आपल्याला खेळायचे असतात, सिक्सर मारायचे असतात. जे बॉल वाईट जाणार आहेत त्याला सोडून द्यायचं आपण, कशाला करायचं त्याच्यात. तिसरं नाव राज ठाकरे. जाऊ द्या. डाऊन द लेग सोडून दिलं. पण तुम्ही प्रत्येक प्रश्नाला बगल देताय. मी बॅटिंग चांगली करतोय. तुम्ही म्हणजे यू आर नॉट प्लेइंग द गेम. सी जर वाईट बॉलमध्ये मला रन्स मिळत असतील आता तर मग ठीक कशाला आहे, बॅट टाकायची आणि हे आउट तीन व्हायचं. मी समजू शकते. पुढचं जे मी नाव घेणार आहे त्याच्यावर मग तुम्हाला आता काही. अच्छा. दिशा पाटणी. मैत्रीण आहे. ओके. हु इज द रिअल टायगर? हु इज द रिअल टायगर? हर फ्रेंड टायगर. ओके. नाही ते दोघंही माझे चांगले ओळखीचे आहेत. Okay. आणि म्हणजे मी पण त्याला विचारायला पाठवलं की अरे बाबा प्लीज, कारण ते दोघं खरोखर माझे चांगले ओळखीचे आहेत. आणि ओके. कोणती सुपर अरे पॉवर बापरे, निवडा? कोणाला दुःख झालं का? कोणती सुपर पॉवर निवडाल? उडणे का अदृश्य होणे? यू वॉन्ट टू बी अ सुपरमॅन और यू वॉन्ट टू बी मिस्टर इंडिया? सी ऑफकोर्स उडणे ही खरोखर एक सुपर पॉवर आहेच. पण मी खूप वेळा हीच प्रार्थना करत असतो सुपर पॉवरची की कोणाला हात लागून कोण बरं होत असेल तशी सुपर पॉवर खरं आली पाहिजे. मग पण हे माझं जेन्युइन उत्तर आहे. पण अर्थात ह्या दोन चॉईसमध्ये उडणे. ओके. शेवटचा रॅपिड फायर क्वेश्चन आहे. तुमचं टोपण नाव काय आहे? माझं टोपण नाव वेगळं वेगळं. ॲडी, आदी हे दोन आहेत. या हे दोन तर आहेतच. ओके. हिंदू हृदय सम्राट तुम्हाला काय म्हणायचे? ॲडी. ॲडी. ओके. थँक्यू व्हेरी मच. थँक्यू. खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. तुमचे खूप आभार तुम्ही आलात. तुमचे ऑडियन्सचे खूप आभार, तुम्ही सगळे आलात. आणि आमच्या यूट्यूब लाईव्ह ऑडियन्सचे पण खूप आभार की तुम्ही आम्हाला गेले 1-1.5 तास बघताय. तर आता खूप प्रश्न आम्हाला लाईव्हमुळे विचारता आलेले नाही आहेत. वेळेचं बंधन आहे आमच्यावर. पण हा कार्यक्रम याचे टेलिव्हिजन पार्टनर्स ABP माझा आहेत, त्यांचे मी आभार मानते. निवडणुका येत आहेत तर मतदान करायला विसरू नका. आणि पुढचा लोकमंच हा 29 मार्चला सोलापूरमध्ये वंचित बहुजन आघाडीचे नेते श्री प्रकाश आंबेडकर यांच्याबरोबर होणार आहे. आता एक आपण सेल्फी घेऊयात आपल्या नक्कीच. आणि आपले पण खूप खूप आभार. भाडीपा म्हणून आपण जे एक स्टँडअप कॉमेडी आहेच, पण एक जे अवेअरनेस तुम्ही क्रिएट करताय महाराष्ट्रात तरुण मुलामुलींमध्ये की मतदान करा आणि वेगळ्या वेगळ्या लोकांना मंचावर आणताय, त्यांना प्रश्न विचारताय, दिलखुलास करताय. मला वाटतं खरोखर हे काम आपण करताय त्याच्यासाठी शुभेच्छा. आणि मला वाटतं पुन्हा एकदा निवडणुकीनंतर असंच काहीतरी एक करूया. आणि तेव्हा जी निवडणुकीत वचनं दिली आहेत त्याच्यावर आम्ही काय काय करायला सुरू केलंय ह्याच्यावर पण आपण बोलूया. शुअर. नक्की. थँक्यू सो मच. सगळ्यांनी हात सगळ्यांनी असं करा. तर थँक्यू सो मच. थँक्यू. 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 थँक्यू व्हेरी मच.